या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर. नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सना. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. निलेश राणेंच्या ताफ्यातील गाड्यांच्या काचा फोडल्या. राणेंच्या परवानगीशिवाय कोकणात निर्णय नाही, रवींद्र चव्हाण स्पष्टच बोलले. आणि जिल्हा बँकेची प्रगती लक्षणीय, नाबार्डचे अध्यक्ष के.व्ही. साजी यांनी केलं कौतुक. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. आता पाहूया सविस्तर बातम्या. आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार, आ ख ख खमंग, ग ग गोकुळ तू हा अगदी घरच्यासारखं. कणीदार, खमंग म्हणजेच गोकुळ तूप. आमदार वैभव नाईक पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांची भेट झाल्याची माहिती समोर आली. यावर आता स्वतः पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी भाष्य केलंय. या भेटीवर काय म्हणालेत पालकमंत्री पाहूयात. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज जिल्हा नियोजन समितीचा सर्व कामांच्या आढाव्याच्या संदर्भामधली एक बैठक घेण्यासाठी मी खरं तर आलो होतो. खरं तर रेल्वेने प्रवास करत कोकण कन्या थोडीशी उशिरा आल्यामुळे कणकवली रेस्ट हाऊसला मी स्वतः सकाळच्या सगळ्या विधी आटपण्याच्या दृष्टिकोनातून मी कणकवली रेस्ट हाऊसला गेलो. आंघोळ वगैरे करून त्या ठिकाणी तयारीच करत होतो की त्या ठिकाणी माझे अनेक कार्यकर्ते, आम्ही सर्वजण त्या ठिकाणी होतोच. परंतु त्या ठिकाणी सिंधुदुर्ग आणि या भागातील आमदार वैभव नाईक हे त्या ठिकाणी आले आणि ते त्यांची आणि माझी त्या ठिकाणी भेट झाली. खरं तर वर्तमानपत्र आणि न्यूजवरती उलटसुलट अनेक गोष्टी सुरू आहेत, परंतु आपल्याला सर्वांना माहीत आहे की संपूर्ण या भारतीय जनता पार्टी आणि संघटनात्मक सगळ्या विषयांमध्ये मी कोकण म्हणून प्रत्येक विषयामध्ये संघटना वाढीच्या दृष्टिकोनातून नेहमीच प्रयत्न करत असतो. अनेक लोकप्रतिनिधी हे माझ्या संपर्कात असतात आणि असे सगळ्या विषयामध्ये खऱ्या अर्थाने वैभव नाईक सुद्धा बऱ्याच वेळेला या संदर्भात माझ्याशी चर्चा केली. परंतु मी नेहमीच त्यांना सांगत असतो की आदरणीय कोकण या विषयामध्ये आदरणीय नारायण राणे साहेब यांना विचारल्याशिवाय या संदर्भातला कोणताही निर्णय हा मी करू शकणार नाही. आणि मग असेच सगळं बऱ्याच इकडच्या तिकडच्या गप्पा ह्या आमच्या झाल्या. त्यामुळे बंद दरवाजामध्ये काय घडलं हे जर मी सांगितलं नाही तर ते उचित ठरणार नव्हतं. म्हणून थोडासा या सगळ्या गोष्टीबद्दल थोडंसं आपल्या सर्वांना माहिती असावी म्हणून मग थोडासा हा सांगण्याचा मी प्रयत्न करतो आहे. त्यामुळे आदरणीय नारायण राणे यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्वजण कोकणामध्ये काम करत असतो. त्यामुळे कोणताही लोकप्रतिनिधीला किंवा कोणत्याही नेत्याला जर भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करायचा असेल तर आम्ही बावनकुळे साहेब, त्याचबरोबर आदरणीय देवेंद्रजी आणि आदरणीय नारायण राणे साहेब यांना विचारल्याशिवाय करत नाही असंच मी प्रत्येकाला सांगत असतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.
अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांची घेतलेली भेट विकास कामांसाठी होती अशी स्पष्टोक्ती आमदार वैभव नाईक यांनी दिली आहे. भेटीवर ते नेमकं काय म्हणाले पाहूया. रवींद्र चव्हाण यांनी काल दिलेलं स्टेटमेंट म्हणजे रवींद्र चव्हाण आणि नारायण राणे यांच्यामध्ये जी अंतर्गत धुसफूस आहे ती या निमित्ताने बाहेर आली. खरं तर काल रवींद्र चव्हाणांचा नियोजित दौरा होता आणि त्या दौऱ्यामध्ये 10 वाजता ते शासकीय विश्रामगृह कणकवली येथे येणार होते आणि हळवळ उड्डाणपुलासंदर्भात त्यांनी त्या कामामध्ये बदल सुचवले होते आणि ते काल लवकर झालं पाहिजे म्हणून मी आणि कन्हैया पारकर त्यांना शासकीय विश्रामगृहामध्ये जे कार्यकारी अभियंता आहेत सरोगड यांच्यासमोरच भेटलो आणि त्यांना पत्र दिलं आणि हे काम लवकर होण्यासाठी तुम्ही त्यात बदल सुचवू नका असं त्यांना विनंती केली. आणि त्याचप्रमाणे आणि खरं तर उद्धवजींचा सिंधुदुर्ग जिल्ह्यात जो दौरा झाला आहे त्या दौऱ्याबद्दल भाजपच्या लोकांनी सगळी धडकी भरलेली आहे. आज भाजपला लोकसभेला उमेदवारसुद्धा मिळत नाही या जिल्ह्यामध्ये ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळेच ते भ्रमिष्ट झालेले आहेत. सातत्याने उद्धवजींना जिल्ह्यातल्या लोकांनी अल्पावधीमध्ये दौरा नियोजित करण्यात आला आणि अल्पावधीमध्ये हजारो लोक वेगवेगळ्या ठिकाणी एकाच ठिकाणी तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्या मतदारसंघामध्ये सगळ्या तालुक्यामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि त्यामुळे ही अशी भूमिका ते घेत आहेत. खरं तर सातत्याने मला खरं तर अनेक ऑफर होत्या, मंत्रिपदाच्या ऑफर होत्या, परंतु उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर आम्ही निष्ठावंत आहोत, जनतेवर आम्ही निष्ठावंत आहोत. याआधीसुद्धा माझ्या चौकशा सुरू आहेत. खरं तर या चौकशा सुरू असताना सुद्धा 20 वर्षातला हिशोब मी त्यांच्याकडे दिलेला आहे. तरी पण 1 रुपयाचा भ्रष्टाचार ते काढू शकले नाही ही वस्तुस्थिती आहे. आणि माझं भाजपच्या लोकांना आव्हानच आहे की तुम्ही अनेक लोकांना ईडी लावता, CBI करता, त्याचप्रमाणे त्यांच्या चौकशा लावण्याचा प्रयत्न करता, परंतु माझ्या या चौकशा लावून तुम्ही 1 रुपया तरी माझा गैरमार्गाने कमावून दाखवा आणि माझ्यावर जी कारवाई करायची ती करा. आणि अशा बातम्या पसरल्यामुळे लोकांमध्ये संभ्रम होणार नाही. तर निश्चितपणे लोकांना सुद्धा कळून चुकलेलं आहे की सातत्याने जी माणसं चांगली काम करतात, जी माणसं प्रामाणिक आहेत त्यांना आपल्यामध्ये ओढण्यासाठी अनेक आमिषं द्यायची, ती आमिष न दिली तर त्यांना बदनाम करण्यासाठी प्रयत्न करायचा. परंतु विकास कामासंदर्भात सुद्धा आम्ही आदित्य ठाकरे यांच्यावर चर्चा केली होती की विकास कामासंदर्भात जास्तीत जास्त आपण प्रयत्न करायचा आणि त्यावर पालकमंत्री रवींद्र चव्हाण हे सुद्धा अनेक वेळा सकारात्मक असतात. परंतु त्यांच्या आणि राणेंच्या या वादामुळे काही गोष्टी त्यांच्याकडनं होत नाहीत ही वस्तुस्थिती आहे. परंतु जिल्ह्याच्या विकासासाठी किंवा माझ्या मतदारसंघ विकासासाठी अनेक प्रयत्न करावे लागतात, अनेक ठिकाणी जावं लागतं आणि त्या ठिकाणी मी प्रयत्न करतो, अनेक अधिकाऱ्यांना भेटतो, अनेक मंत्र्यांना भेटतो. परंतु हा जो विषय आहे तो विकास कामासंदर्भातच असेल. निष्ठा आणि खरं तर हा दौरा एखाद्याची गुप्त भेट असेल तर ती काही सांगून होत नाही. ही खुलेआम रेस्ट हाऊसमध्ये शासकीय अधिकाऱ्यांच्या समोरच या ठिकाणी त्यांना भेटलो. अनेक आजसुद्धा आयुष्यभर भारतचे अधिकारी ओरसमध्ये आले आहेत, त्यांना सुद्धा आज भेटणार आहे. म्हणून जी कामं होतात त्यासाठी शासकीय लोकप्रतिनिधी म्हणून शासकीय अधिकाऱ्यांना भेटणं, शासकीय ज्यांच्याकडे अधिकार आहेत त्यांना भेटणं हे माझं कर्तव्य आहे आणि ते मी कायम करत राहणार आहे. आणि त्यामुळे अशा बदनामीकारक बातम्या करून खरं तर तुम्हाला आता जनाधार कमी होत चालला आहे, तुमचं पितळ उघड पडलं आहे. उद्धवजींचा झंझावत आज संपूर्ण राज्यामध्ये उद्धवजींचा आहे, त्यातून आदित्यजींचा झंझावत त्यापुढे तुम्ही टिकणार नाही तुम्हाला कळून चुकलं आहे आणि त्यामुळे तुम्ही पक्ष फोडताय, कार्यकर्ते फोडतायत. परंतु आमच्यासारखे प्रामाणिक कार्यकर्ते, आमच्यासारखे प्रामाणिक शिवसैनिक तुम्ही फोडू शकत नाही ही वस्तुस्थिती आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल इमिरत संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका, विना इंजेक्शन, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. सिंधुदुर्ग शेतकरी आणि कामगार संघटना जिल्हाध्यक्ष अण्णा केसरकर यांनी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांचं शेतकऱ्यांच्या समस्यांबाबत लक्ष वेधलं होतं. या पार्श्वभूमीवर कृषी मंत्र्यांच्या दालनात मंत्री धनंजय मुंडे आणि मंत्री दीपक केसरकर यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली. यावेळी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अण्णा केसरकर यांनी प्रखरपणे शेतकऱ्यांची बाजू मांडली. यावेळी शेतकऱ्यांना काजू विमा नुकसान भरपाई लवकरात लवकर देण्याचे आदेश कृषी मंत्र्यांनी दिल्याची माहिती अण्णा केसरकर यांनी दिली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील
सावंतवाडी येथे 9 गावांना, सह्याद्री पट्ट्यातील 9 गावांना विमा कंपनीने काजू नुकसान भरपाई दिलेली नाही. 22, 23 आणि 24 ह्या याच्यामध्ये काजू नुकसान भरपाई ह्या 9 गावातल्या शेतकऱ्यांना मिळणं हे क्रमप्राप्त होतं. परंतु शासनाच्या नियमानुसार, नव्या नियमानुसार माडकोल गाव हे मंडळ धरून त्याच्यामध्ये माडकोल गावाचा संबंध भाग सावंतवाडी केंद्राला जोडल्यामुळे सावंतवाडी केंद्रामध्ये आंबा बागायतीसाठी आवश्यक असणाऱ्या हवामानाची नोंद होते, परंतु काजूसाठी आवश्यक असणाऱ्या हवामानाची नोंद सावंतवाडी केंद्राला होत नसल्यामुळे आणि माडकोल मंडळामध्ये अजूनपर्यंत स्वयंचलित हुका यंत्र हे बसवलेले नसल्यामुळे शेतकऱ्यावरती फार मोठा अन्याय झाला. आत्तापर्यंत ह्या सगळ्या 9 गावातील शेतकऱ्यांना आंबोली केंद्राच्या डाटाप्रमाणे नुकसान भरपाई दिली जात होती आणि ही नुकसान भरपाई त्यांना मिळणं हे नियमाने आणि सगळ्या सोयीच्या दृष्टिकोनातून, हवामानाच्या दृष्टिकोनातून योग्य होतं. जवळजवळ 85% लोक शेतकरी आज विमा उतरलेले आहेत आणि 85% लोकांनी या सह्याद्रीच्या पट्ट्यामध्ये आज त्यांनी काजू उत्पादन घेतलेलं आहे. असं असताना त्यांच्यावरती अन्याय करण्यात आला. म्हणून सिंधुदुर्ग जिल्हा शेतकरी संघटनेच्या वतीने अध्यक्ष या नात्याने या 9 गावातील लोकांना नुकसान भरपाई विमा कंपनीकडून मिळवून देण्यासाठी आम्ही शासनाच्या दरबारामध्ये पत्रव्यवहार केले, निवेदनं दिली. 26 जानेवारीला उपोषणाला बसण्याची मी नोटीसही दिली. त्यानंतर जिल्हाधिकारी, जिल्हा कृषी अधिकारी यांनी त्याची योग्य दखल घेऊन आम्हाला त्यांना नुकसान भरपाई देण्याचे सूचित वरिष्ठ आयुक्तांना केले. पुणे आयुक्त आणि ठाणे आयुक्त जे कृषी विभागाचे आहेत त्यांना त्यांनी रिपोर्ट केला. तरी पण त्या संदर्भात कारवाई होत नसल्यामुळे आणि वेळ होत असल्यामुळे या भागाचे आमदार आणि शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्याशी संपर्क साधून त्यांच्या ही बाब निदर्शनास आणली. सदर घटना निदर्शनास आणल्यानंतर दीपक केसरकर यांनाही मी निवेदन त्या ठिकाणी दिलं. सावंतवाडीमध्ये निवेदन दिल्यानंतर त्यांनी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्यासमोर शेतकऱ्यांच्या व्यथा आणि अडचणी मांडण्यासाठी 13 तारीखला फेब्रुवारीला मीटिंग आयोजित केली. त्या मीटिंगमध्ये मी स्वतः जिल्हाध्यक्ष या नात्याने त्या 9 गावचा प्रतिनिधी म्हणून, संजय राऊळ माझ्याबरोबर माजी सरपंच, आम्ही मुंबईमध्ये त्या मीटिंगला उपस्थित राहिलो. आमच्या शेतकऱ्यांची बाजू त्या ठिकाणी मांडली. नकाशे काढून आम्ही या भागाचे नेले होते. सावंतवाडी कशी अयोग्य आहे हवामानाच्या दृष्टिकोनातून. सावंतवाडीच्या पट्ट्यामध्ये खाली नरेंद्र डोंगराच्या खाली येणारी हवा ही खारी हवा आंबा बागायतीसाठी योग्य आहे आणि त्याच्या पुढे येणारी हवा जी आहे ही आंबोलीपर्यंत, सह्याद्रीच्या पट्ट्यापर्यंत काजू उत्पादनाला योग्य आहे. हे त्यांना आम्ही योग्य प्रकारे समजून दिलं. नियमाप्रमाणे आणि आमच्याकडे उपलब्ध असणाऱ्या जुन्या कागदपत्रानुसार योग्य प्रकारे दोन्ही फळांची विभागवारी आणि हवामान आणि भौगोलिक परिस्थिती ही निदर्शनास आणल्यानंतर कृषी मंत्र्यांना ही वस्तुस्थिती आणि अधिकाऱ्यांकडनं घडलेल्या चुका, कृषी खातं आणि महसूल खातं यांच्याकडनं घडलेल्या तांत्रिक चुका ह्या लक्षात आल्या आणि त्यांनी त्या ठिकाणी दोन्ही बाजूने साधक बाधक चर्चा करून आमचं म्हणणं ऐकून घेऊन शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी आमची मांडलेली बाजू, जिल्हाध्यक्ष शेतकऱ्यांच्या वतीनं मांडलेली आमची बाजू ही त्यांनी अभ्यासपूर्वक त्या ठिकाणी घेऊन विचार करून विमा कंपनीला त्यांचे जे CEO होते ते त्या मीटिंगमध्ये उपस्थित होते, त्यांना त्याने आदेश दिला की तात्काळ तुम्ही या शेतकऱ्यांची जी नुकसान भरपाई विमा कंपनीने जी दिली पाहिजे ती तुम्ही तात्काळ अदा करा. हे आदेश दिल्याच्या नंतर विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी एक बाब त्यांच्या निदर्शनास आणली की ज्या गावामध्ये मंडल हुका यंत्र बसवलेलं आहे, हवामान केंद्र बसवलेलं आहे, त्या भागामध्येच नुकसान भरपाई देण्याची आमच्याकडे तरतूद आहे. पण त्यावेळी आम्हाला आंबोली हे यांना धरून देता येणार नाही असं त्यावेळी त्यांनी निदर्शनास आणलं. त्यावेळी कायद्यामध्ये दुरुस्ती करा. महाराष्ट्रातल्या अनेक भागामध्ये होका यंत्र बसवण्याच्या बाबतीमध्ये हलगर्जीपणा आणि ढिलेपणा झालेला आहे. तोच ह्या माडकोलच्या बाबतीमध्ये झालेला आहे, ह्या सावंतवाडीच्या बाबतीमध्ये झालेला आहे. तो हलगर्जीपणा दूर करून तातडीने आपण आंबोली हवामान केंद्राची नोंद ग्राह्य धरून आत्ताच्या जोपर्यंत माडकोल भागाच्या मंडळामध्ये हवामान केंद्र बसवलं जात नाही
तोपर्यंत त्यांना आंबोली हेच गृहीत धरून त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी असे आदेश दिले. आणि ते आदेश देत असताना विमा कंपनीने आम्हाला आमच्या कायद्यात दुरुस्ती करायला पाहिजे अशा पद्धतीची सूचना कृषी मंत्र्यांना केली. त्यावेळी त्याने ती मान्य करून तुमच्या कायद्यात दुरुस्ती करा आणि तातडीने त्यांना तुम्ही नुकसान भरपाई शेतकऱ्यांना द्या अशा पद्धतीचे आदेश दिले. त्यामुळे ते कायद्यामध्ये आपल्या दुरुस्ती करतील आणि शासनाने दिलेले आदेशाची अंमलबजावणी होईल आणि शेतकऱ्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई दिली जाईल अशा पद्धतीची खात्री आमची त्या ठिकाणी झाली आणि तशा पद्धतीचे कागदपत्र आणि आदेश त्या ठिकाणी काढण्यात आलेले आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार ख ख खमंग ग ग गोकुळतू. अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे काजू पिकाला शासनानं प्रति किलो 200 रुपये हमीभाव द्यावा अशी मागणी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अण्णा केसरकर यांनी केली आहे. याबाबतची माहिती त्यांनी पत्रकार परिषदेत दिली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं 100% अनुदानामध्ये काजू लागवड जी आम्ही शेतकऱ्यांनी केली त्या काजू लागवडीला किंवा सुपारीला, आंब्याला, ह्या कुठल्याही फळाला आमच्या या ठिकाणी शासनाचा हमीभाव मिळालेला नाही, शासनाने हमीभाव दिलेला नाही. आणि म्हणून शेतकऱ्याच्या संघटनेच्या वतीनं कृषी मंत्र्यांच्या समोर आज आम्हाला 200 रुपये प्रति किलो हमीभाव शासनाने द्यावा ह्या पद्धतीची मागणी आम्ही त्यांना निवेदन देऊन त्या ठिकाणी केलेली आहे. ही मागणी करत असताना 200 रुपये का देण्यात यावे, कारण शेतकऱ्याला खर्चच 80 रुपये ते 90 रुपये किंवा 110 रुपयापर्यंत 1 किलो काजू गोळा करणे आणि त्याचं उत्पादन करणे याच्यासाठी खर्च येतो. मग शेतकऱ्याकडचा काजू व्यापारी, स्थानिक जे व्यापारी असतात ते 150 रुपयानं काजू खरेदी करतात. 10 रुपये किंवा 15 रुपये किलोमागे त्या शेतकऱ्याला मिळतात. त्याच्यात त्याचा खर्च निघू शकत नाही, त्याची मजुरी निघत शकत नाही. आणि म्हणून महाराष्ट्र शासनाने आम्हाला 200 रुपये पर किलो काजू हमीभाव द्यावा अशी मागणी आम्ही कृषी मंत्र्याकडे त्या 13 तारखेला केली. आणि त्या संदर्भात कृषी मंत्री म्हणाले तुमच्या जिल्ह्यातून आणखी शेतकरी कार्यकर्त्यांकडून निवेदन आमच्याकडे प्राप्त झालेले आहे. मी म्हटलं जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून तुमच्यासमोर ही मागणी करतोय की त्याने विचाराधीन आम्ही करून त्या संदर्भातला आम्ही निर्णय योग्य वेळी घेऊ अशा पद्धतीचं त्याने आश्वासन जिल्हाध्यक्ष कृषी शेतकरी संघटना म्हणून त्याने आणि ह्या भागाचे शिक्षण मंत्री म्हणून आम्हाला त्याने आमच्यासमोर हे प्रॉमिस त्याने दिलेलं आहे. त्याची अंमलबजावणीची वाट आम्ही बघतो. ज्याप्रमाणे गोवा राज्याने 150 रुपये किलो हा हमीभाव गोव्यात दिला, म्हणजे महाराष्ट्रामध्ये 200 रुपये हमीभाव देण्याची जबाबदारी महाराष्ट्र सरकारची आहे आणि ती त्यांनी जबाबदारी पार पाडावी अशा पद्धतीची मागणी केलेली आहे. म्हणून गोव्यामध्ये तुमच्या माहितीसाठी आणि जनतेच्या माहितीसाठी सांगतो की गोव्यामध्ये ऑस्ट्रेलिया आणि तो जो परिसर आहे त्या भागातून 5 बोटी काजू आज गोव्यामध्ये येऊन पडलेला आहे. आणि त्याच्यातला काही काजू 8 ते 10 ट्रक आमचा बांधा आणि अरुंदा हा जो परिसर आहे तिथल्या व्यापाऱ्यांनी आपल्या गोडाऊनमध्ये आणून गोडाऊन स्टॉक केलेला आहे. तो काजू यांना या ठिकाणी 65 ते 70 रुपये किलो ऑस्ट्रेलियाहून काजू पडतो 1 किलो. मग आमच्या किलोला त्यामुळे भाव किती दिला जाणार, त्याच्यामुळे स्थानिक बाजारपेठेत हमी भाव नसल्यामुळे आम्हाला 130 120 इथपर्यंतच हमी भाव बाजारात भाव दिला जातो आणि प्रामुख्याने शेतकऱ्याचं नुकसान होतं. हे नुकसान होऊ नये आत्ताच्या परिस्थितीमध्ये फवारणी करण्यासाठी दिली जाणारी औषधं ही सुद्धा भेसळ आहे. ही यांचा परिणाम काजूच्या मोहरावरती होत नाही, कीटकावरती होत नाही. म्हणून ही आमची मागणी, रास्त मागणी शेतकऱ्यांची 200 रुपये हमीभाव द्या अशा पद्धतीची मागणी आहे. ती मागणी आम्ही भविष्यामध्ये आणखी शासनासमोर लावून धरणार आहोत आणि त्यासाठी आंदोलन करावं लागलं, शेतकऱ्यांना रस्त्यावर उतरावं लागलं तरी आम्ही याच्यामध्ये उतरणार आहोत आणि शासनाला हे 200 रुपये कमीत ते 200 रुपये द्या म्हणून आमची मागणी त्या ठिकाणी राहिली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा
कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. वैभव नाईक निष्ठावंत आहेत. ठाकरेंची साथ ते सोडणार नाहीत. त्यांना आपल्याकडे घेण्याचं पालकमंत्र्यांचं स्वप्न भंग होणार असून त्यांचा भ्रमनिरास होईल असा विश्वास खासदार विनायक राऊत यांनी व्यक्त केलाय. वैभव नाईक पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या भेटीवर ते बोलत होते. वैभव नाईक कणकवलीला राहतात आणि त्यांच्या घराच्या समोरच शासकीय विश्रामगृह आहे. ठीक आहे, पालकमंत्री आले आणि मतदारसंघाच्या कामाच्या अनुषंगाने काही प्रस्ताव घेऊन जर ते गेले असतील तर त्याच्यामध्ये काय वावगं आहे असं मला वाटत नाही. पण रवींद्र चव्हाण याच्यावर असं म्हणाले की वैभव नाईकांसंदर्भात जो निर्णय करायचा असेल तो नारायण राणेंना विश्वासात घेऊनच केला जाईल अशा प्रकारचं त्यांनी विधान केलं. ती वेळच रवींद्र चव्हाण यांच्यावर येणार नाही. वैभव नाईकांनी स्वतःला गद्दारीच्या त्या शब्दामध्ये गुंतवलेलं नाही. ते निष्ठावंत आहेत, उद्धवजींचे शिलेदार आहेत. त्यामुळे अशा पद्धतीने जर स्वप्नामध्ये राहण्याचं पाहत असतील पालकमंत्री तर तो त्यांचा भ्रमनिरास होईल. आणि नारायण राणेला विश्वासात घेऊन वैभव नाईक तिकडे जायचा विषयच येत नाही. उलट नारायण राणेंना येत्या निवडणुकीमध्ये पराभवाची पुन्हा एकदा चव पाजायची ह्या निर्धाराने वैभव नाईक कामाला लागलेले आहेत. दुसरे आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार ख ख खमंग ग ग गोकुळ तू. अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
आज येणार म्हणून 16 तारखेला हे आम्ही तहसीलदारांनी निवेदन दिलं. आम्हाला कल्पना नाही आवाजाला म्हणून काय अरे बाबा माझं तुम्हाला सांगितलं पाहिजे होतं काय बाबा असं हे 16 तारखेचं हे आहे तुम्हाला त्यांनी कल्पना द्यायला पाहिजे. वाट वाटतं का नये मग हे ते पुन्हा उदाहरण म्हणजे शेतकऱ्याच्या भावने काय कदरच हो इथे सुद्धा उदाहरण चिंता शेतकऱ्याच्या भावने कदरच ना. आता एवढे शेतकरी निवेदन अगोदर आम्ही निवेदन दिलं होतं काय हे 16 तारीखला आपण धरणे आंदोलन करणार तर अजूनपर्यंत तहसीलदार इथे नाही. हे वाईट गोष्ट म्हणजे प्रशासन आम्हाला साथ देत नाही. म्हणजे आमचा आवाज केंद्रापर्यंत राज्य सरकारला पोचवायला पाहिजे तो अजूनपर्यंत पोचणार नाही. इथेच पोहोचत नाही अधिकारीच नाही. आणि आम्ही सनदशीर मार्गाने कुठे गुंडागर्दी असं काय विषयच नाही ना. न्याय हक्कासाठी मांडत अधिकारी वर्ग आम्हाला येत नाही तर मग उपयोग काय. हो आता एवढे आता आम्ही निवेदन देऊन सुद्धा 8 दिवस निवेदन देऊन उपयोग नाही. जरा शांत शांत म्हणजे तुम्ही जागा जाऊ बोलणारे पुढे झाला पटकन बसा पाहिजे. शेतकरी गेटवर चला. संदीप भाई काका बोला काका बाबा 1-2 मिनिटं बोला या
काय नेमकी शेतकऱ्यांची काय मागणी आहे, कशा संदर्भात आंदोलन होतं, काय काय शेतकऱ्यांना हमी भाव मिळावा म्हणून. किती हमी भाव? हा जो काही 200 रुपये आम्ही ठरवलेला आहे, जो किमान दर विचार करून जो 200 रुपये ठरवलेला आहे तो मिळावा हाच त्याच्यामागचा हेतू आहे. कारण गेली बरेच वर्ष हा भाव हा कायम सातत्याने हा ते तितकाच मिळतो आहे. काजूचं उत्पादन क्षमता आणि त्याचा दर बघितला तर तसा काही ताळमेळ बसत नाही आहे आणि शेतकरी दिवसेंदिवस तोट्यात चाललेला आहे. तुम्ही बोला साहेब, आज तहसीलदारांना आपण निवेदन दिलेले आहे काजू जे बी आहे त्याला हमीभाव मिळावा म्हणून. काय नेमकी मागणी केलात आणि कशा प्रकारे प्रतिसाद मिळाला, कशा पद्धतीने आम्ही 8-10 दिवसापूर्वी तहसीलदारांच्या ऑफिसात येऊन सर्व शेतकरी आणि आम्ही संघाची माणसं येऊन निवेदन दिलं होतं. आज तुम्ही हजर व्हा, इथे राहायचं आणि आमचं 16 तारखेला धरणे आंदोलन आहे. पण आज आम्हाला इथे वाईट परिस्थिती वाटली की आज तिथे तहसीलदारही नाही आणि कोणच अधिकारी नाही. तेव्हा आम्हाला इथेच आता पहिला एक धक्का असा बसलेला आहे का शेतकऱ्याच्या पाठीमागे प्रशासन नाही. ते पूर्ण शेतकऱ्याचे तिथे थट्टा झाल्यासारखे आम्हाला आता जिथे वाटते. त्याचबरोबर मला पुन्हा एक दुःखाची गोष्ट वाटते की राजकीय पक्ष जे सगळे मतदानासाठी शेतकऱ्यांच्या आमच्या सगळ्यांच्या घरी जातात, एकही पक्षाने आम्हाला पाठिंबा सपोर्ट दिला नाही. पाठिंबा दिला पाहिजे होता. बाबा शेतकरी बाबा बागायतदार आहेत, नारळ सुपारी केळी आहेत, ह्याच्या वन्य जे प्राण्यापासून जे नुकसान होतं त्यासाठी सर्व शेतकऱ्यांना पाठिंबा देण्यासाठी एकही पक्ष नाही. त्यामुळे ते एक दुःख वाटतं इथे. त्याच्यामुळे ह्या सर्व गोष्टी हाताळण्यासाठी आता आम्ही पूर्णपणे एकजुटीने आमचा पूर्ण शेतकरी आम्ही आता खंबीरपणे उभा राहून सगळ्या शेतकऱ्यांना जो का न्याय देता येईल तो आम्ही एकजुटीने करण्याचा प्रयत्न करणार आहे. आपण निवेदन दिलंय तहसीलदारांना, काय म्हटलंय निवेदनमध्ये? आम्ही निवेदनात एकच विषय बोललेलो आहे की जो हमीभाव आहे 130 रुपये किंवा 110 रुपयांची काजू जी बी आमची खरेदी केली जाते व्यापारी वर्गाकडून आणि आपला जो खर्च आहे काजू गोळा करण्यापासून साफसफाईपर्यंत तो 150च्या वर जातो, 170-175 रुपयापर्यंत जातो. तो आम्हाला कमीत कमी 200 रुपयेपर्यंत हमीभाव मिळावा यासाठी आम्ही त्या पद्धतीचं आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्या पद्धतीचं निवेदन देऊन तशा पद्धतीची आम्ही मागणी सरकार दरबारी करत आहे. यापुढे तुमच्या आंदोलनाची दिशा कशी राहणार आहे? आता यापुढे आम्ही सर्व गावागावात आता कसं कोल्हापूर जिल्हा आहे, रत्नागिरी जिल्हा आहे आणि सिंधुदुर्ग जिल्हा पूर्ण आज 16 तारीख हा दिवस सगळं संपूर्ण जिल्ह्यातील तहसीलदार कार्यालयात असे धरणे आंदोलन चालू केलं आहे आणि ह्याला जर दाद नाही दिली शासनाने तर पुढच्या वेळी पुन्हा आम्ही एक तारीख फिक्स तयार करणार आणि त्या तारखेनुसार आम्ही पूर्ण जिल्हाभर धरणे आंदोलन करणार आहे. आणि सगळ्यात वाईट म्हणजे राजकीय लोकांनी जरा सुद्धा मला धोंगून असं बघितलं नाही आमच्याकडे. ते आम्हाला दुःख वाटतंय का मतदानासाठी तुम्ही गावागावात फिरता आणि कार्यकर्ते तुम्ही हे करता आणि शेतकऱ्यांच्या आता भावना ज्या आहेत त्या मांडण्यासाठी जे शेतकरी येतात त्यावेळी तुम्ही साथ दिली पाहिजे. त्या अजूनपर्यंत एकही राजकीय पुढारी इथे आला नाही. ते दुःख वाटतं आम्हाला. पण या काजू बागायतदार संघ जो आहे त्याचं अभिनंदन करायला पाहिजे. कारण माननीय विलास सावंत अनेक वर्षापासून प्रयत्न करतात. 3 वर्षापूर्वी त्यांनी जे संघ स्थापन केला त्यावेळी आम्ही पण वेगळ्या तालुका संघटना स्थापन केली होती काजू बागायतदार संघटना. तर अनेक माझे सहकारी पण यामध्ये आहेत. त्यावेळी आम्ही अनेक अनुभव घेतलेत. खरोखरच ही संधी आहे, आता जी आहे ती खरी संधी आहे. 3 जिल्हे एकत्र होऊन हा जो संघर्ष करतायत त्यामुळे आणि राजकीय मंडळी जे आहेत आपली केंद्रात अनेक मंत्री आता आहेत, मग त्यांनी काम हे केलं पाहिजे. यामुळे हे जे आहे 3 जिल्हे एकत्र आले. आता तुम्ही बघितलं तर पश्चिम महाराष्ट्र जर बघितलं असेल तर ऊस असेल कापूस असेल त्यावेळी सगळे एकत्र येतात, रस्त्यावर उतरतात आणि जे आंदोलनं करतात अतिशय तीव्र आंदोलनं करतात आणि त्याची दखल घेतली जाते. मात्र आम्ही लोकशाही मार्गाने जर ते धरणे आंदोलन करून जर त्याची अजिबात दखल घेतली जात नसेल तर पुढच्या वेळी तीव्र करावी लागतील ही बाब. दुसरी गोष्ट म्हणजे अनेक मुद्दे आहेत ज्यामध्ये काजू जे दर मिळत नाही त्याला अनेक मुद्दे आम्ही अभ्यास केला. त्याच्यामध्ये दिसले की
काजू जो आहे हा काजू आपल्याकडचा उत्पादित होतो, हा पिकला जाणारा काजू 3 ते 4 महिन्या प्रोसेसिंग पुरता पुरतोय. बाकी जो काजू आहे हा परदेशातून आयात केला जातो. मग हा जो आयात केलेला काजू कोकणच्या नावावर खपवला जातो, त्यामुळे अनेक दर पडायला कारण एक म्हणता येईल. कारण काय तर कोकणचा काजू हा विद्यापीठाच्या निकषानुसार त्यामध्ये असणारे प्रथिने आणि मिनरल्स जर बघितले तर सगळ्यात जगात चांगल्या दर्जाचा आहे. मग चांगल्या दर्जाचा आहे, मग त्याला कमी दर्जाच्या काजूमध्ये मिक्स करून जर विकलं असेल तर त्याचा भाव निश्चितच कमी होईल. म्हणून म्हणतोय की हा जो काजू आहे हा चांगल्या दर्जाचा जगासमोर गेला पाहिजे. आणि तो जगासमोर केव्हा जाऊ शकेल तर त्यासाठी आपल्या राजकीय मंडळींची इच्छाशक्ती पाहिजे. अधिक जे कारखानदार आहेत त्यांनी पण स्वतंत्र ब्रँड करून जर हा काजू तयार केला असेल आणि त्याला ब्रँडिंग झालं असेल की सिंधुदुर्ग काजू ही आहे आणि इतर बाकीची काजू बेनिन असेल, इतर आफ्रिकन काजू असेल ही वेगळी असेल, तर त्याला वेगळा भाव मिळू शकेल. आता अनेक कारखानदारांना भेटलो, त्यामुळे कारखानदारांनी सांगितले की आम्ही ज्या ठिकाणी विकतो काजू, बऱ्याच ठिकाणी आपल्या विमानतळावर काजू विकला जातो, परदेशात काजू विकला जातो, तिथे काय विकलं जातोय तर सिंधुदुर्गचा काजू म्हणून विकला जातो, त्याला 2,000-2,500 दराने किलो दराने जातो काजू. आणि तोच काजू इथला 800 रुपये आम्ही दराने विकतो असे कारखानदार आम्हाला फसवतो. म्हणजेच इथे मोठ्या प्रमाणात फसवणूक होते. या फसवणुकीला जर आळा बसला पाहिजे तर कुठेतरी एक बंधनं, सरकारची बंधनं आली पाहिजेत प्रत्येक विक्रीवर, आणि ती बंधनं जर असतील तरच शेतकऱ्याला जो आहे तो दर मिळू शकेल. दुसरी गोष्ट, शेतकऱ्याला असणारा खर्च, शेतकऱ्याचा आता जर विचार केला, खर्चाचा विचार केला असेल तर विद्यापीठ सांगतं 129 रुपये खर्च येतो. पण आमचा अनुभव असा आहे की 145 रुपयेपर्यंत साधारण खर्च जातो. 1 किलो काजू पिकवायला 145 रुपये खर्च जातो. मग 145 दराने जर काजू पिकत असेल तर 120 दराने विकून कसा परवडेल त्याला? म्हणून मी आता या 2-3 वर्षामध्ये बघितलंय की शेतकऱ्यांनी खत घालायचं बंद केलं, उत्पादन खर्च जो आहे तो कमी करण्याचं काम केले, औषध फवारणी बंद केली. त्यानंतर बऱ्याच बागा दुर्लक्षित सोडल्या शेतकऱ्यांनी. या ठिकाणी साहेब तुम्हाला जरा थांबवतोय. तुम्ही एक कृषी तज्ज्ञ म्हणून सुद्धा कार्यरत आणि एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केलात. कारण काजू पीक जे आहे त्याच्यामध्ये मशागत खर्च आहे आणि सगळा जो तुम्ही आता खताचा उल्लेख केलात, खतच नाही तर मजुरी, त्याच्यानंतर जे आपण औषध फवारणी करतो, त्यानंतर खत पुरवठा करतो, हे जे गणित आहे गेल्या 10 वर्षापूर्वी हा खर्च किती होता आणि आज किती झाला, काय विश्लेषण करा? 3 वर्षापूर्वी आम्ही विद्यापीठाकडे याची खर्चाची मागणी केली होती संघटना असताना. त्यावेळी विद्यापीठाने सांगितले की 78 रुपये 20 पैसे काहीतरी खर्च येतोय 1 किलोमध्ये. आणि आता यावर्षी जर मागणी केली असेल तर 129 रुपये खर्च काढला. त्याचा जर विचार केला तर सगळ्यात मजुरीचा खर्च हा जास्त आहे. मजुरी त्याने किती धरलेली आहे? 230 रुपये 280 रुपये मजुरी धरली. आपली मजुरी किती आहे? मनुष्य जर असेल तर 600 रुपयाच्या वर त्याच्या खाली नाही, आणि स्त्री जर असेल तर 300 रुपये 400 रुपयापर्यंत मजुरी देते. मग ही मजुरी जर धरली असेल तर म्हणून म्हणतो की 145 रुपयापेक्षा जास्त खर्च शेतकऱ्याला येतो एक काजूचा 1 किलो काजू पिकवायला. म्हणजे याचा गणित कुठेतरी घातलं पाहिजे. म्हणूनच आपला शेतकरी काजूपासून दूर जातोय. आम्ही मागच्या वेळी आवाहन केलं होतं की काजू विकून नका, बाजारात आणून नका, पण अशी परिस्थिती नाही. शेतकरी हा पूर्णपणे तो जो आहे तो पूर्णपणे ते काजूवर अवलंबून आहे. आज काजू घेऊन जाणार बाजारात, तिथे विकणार आणि बाजार घेऊन येणार, ही परिस्थिती आहे. त्यामुळे त्याला आपण रोखू शकत नाही. आणि म्हणून म्हणतोय की हा जर दर 200 रुपये झाला असेल तरच शेतकऱ्याला परवडेल. जो आता सुपारीकडे वळतोय शेतकरी, सुपारी हे आपलं पीक, ठराविक मर्यादा आहेत त्याला, मग ते मर्यादा बाळगून जर केलं असेल तरच होणार आहे. मात्र काजूमध्ये आपण व्यवस्थित मोठ्या प्रमाणात करू शकतो आणि कुठेही करू शकतो, असं आपल्याकडे वातावरण आहे आणि जमिनी आहे. मग त्या भागामध्ये जर काजू पिकत असेल आणि त्याला भाव मिळत नसेल तर उद्या शेतकरी हा जशी आत्महत्या प्रकार तिकडे इतर राज्यामध्ये चालतो तीच परिस्थिती येईल. कारण दुर्लक्षित आता बऱ्याच वेळेस बागात जायचं सोडले शेतकऱ्याने. दुसरी आणखी गोष्ट सांगायची म्हणजे विम्याची बाबतीत, विम्याचे जे निकष आहेत, पीक विम्याचे काजूचे निकष आहेत, हे पूर्णपणे चुकीचे आहेत. मागच्या वेळी त्यांना शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला, पण काही ठराविक तालुके ठराविक शेतकऱ्यांना मिळाला आहे. त्याला कारण पीक विम्याचे जी बंधनं आहेत त्यात ते कारण आहे. आणखी गोष्ट सांगायची तर जे हे निकष आहेत पीक विम्याचे, जे हवामानाच्या आधारित आहेत, हे जसे इतर पिकांना इतर राज्यामध्ये जे लावलेले आहेत तसे निकष इथला अभ्यास करून लावला जात नाही. तिथे ऑफिसमध्ये बसून किंवा मंत्रालयात बसून हे निकष ठरवले जातात. तसं न करता हे निकष इथे आपल्याकडे येऊन अभ्यासून त्यानुसार लावले पाहिजेत, तरच ते काजू पीक परवडू शकेल. दुसरी गोष्ट आहे, विद्यापीठ पण याच्यामध्ये कमी पडतं असं आम्ही म्हणेल. कारण विद्यापीठाकडे अनेक वेळा मागणी केली, खोडकिड्याचा एवढा त्रास आपल्याकडे होतोय की दरवर्षी 20% झाडं मरत आहेत. मग यासाठी विद्यापीठांना आम्ही सांगितलं तर विद्यापीठ त्याला दखल बागेत जाऊन बघितलं पाहिजे काय परिस्थिती आहे. एक सांगितलेलं आहे खोडकिडा अमुक करा, पण त्याच्या पलीकडे आणखी थोडं संशोधन झालं पाहिजे, तरच ते अनेक ज्या किडीचा त्रास होतो तो थांबू शकेल आणि जे आपल्याला पीक उत्पादन वाढू शकतं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी
सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं यूट्यूब चॅनल. सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिक रत्नागिरी सर्व प्रकारचे पंचकर्म म्हणजेच बस्ती, वमन, विरेचन, जलौका, वचरण, नस्य, शिरोधारा, उत्तरबत्ती, कटिबस्ती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तैलधारा, विद्याकर्म, अग्निकर्म या सर्व सुविधा एकाच छताखाली दिल्या जातात. आमची वैशिष्ट्ये: पंचकर्म करण्यासाठी ऍडमिट करण्याची सोय, ऑटोमॅटिक शिरोधारा मशीनद्वारे शिरोधारा, लहान मुलांसाठी सुवर्णप्राशन, स्त्री व पुरुषांसाठी स्वतंत्र पंचकर्म थेरपिस्टची सुविधा, केरळचे वैशिष्ट्य असलेली तैलधारा येथे केली जाते. मणक्यांच्या आजारांवरती विना ऑपरेशन, विना टाके व चिरफाड न करता विशेष आयुर्वेदिक पद्धतीने खात्रीशीर उपचार. म्हणूनच कोणतेही ऑपरेशन करण्यापूर्वी, कोणताही जॉईंट रिप्लेस करण्यापूर्वी पुन्हा पुन्हा विचार करा आणि सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म सेंटरला नक्की भेट द्या. कारण शेवटी कृत्रिम ते कृत्रिम असतं. स्थळ: डॉक्टर प्रदीप खाटे, BAMS MD पंचकर्म स्पेशालिस्ट. डॉक्टर प्राजक्त घाटे, BHMS ICR पुणे, सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिक, यशोदीप कॉम्प्लेक्स, फ्लॅट नंबर 109, सॅमसंग शोरूमच्या वर, शिवाजीनगर, रत्नागिरी. मोबाईल नंबर 8275 39 24 30. काजूला हमीभाव मिळावा यासाठी सावंतवाडी तहसीलदार कार्यालयासमोर तालुक्यातील शेतकऱ्यांनी धरणे आंदोलन केलं. काजूला हमीभाव तसेच स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू करा अशी मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली आहे. मी विलास सावंत, अध्यक्ष शेतकरी व फळबागायतदार संघ सावंतवाडी दोडामार्ग. 2018मध्ये आमचा संघ स्थापन झाल्यापासून शेतकऱ्यांचे अनेक जे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करतो. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा हमीभाव, शेतकऱ्यांच्या काजू बिला जास्तीत जास्त दर मिळणे आणि त्याचप्रमाणे गेली कित्येक वर्ष जो दर 180 वरून 120 वर आला. मग हे स्थित्यंतर जे होते ते कुठेतरी थांबवलं पाहिजे आणि ज्याप्रमाणे गोवा शासनाने तेथील शेतकऱ्यांना 150 रुपये दर देऊन, हमीभाव देऊन त्यांना शाश्वत केलं आहे, त्याप्रमाणे आपल्या महाराष्ट्र शासनाचं लक्ष वेधण्यासाठी धरणे आंदोलन करण्याचा आम्ही या ठिकाणी निर्धार केला. 20 जानेवारीला आमचं आजरा येथे काजू परिषद झाली. काजू परिषदेमध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व शेतकरी संघटना आम्ही एकत्र आलो. काजू परिषद फार मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे त्याचं फलित म्हणून 24 जानेवारीला आम्ही कणकोली येथे पत्रकार परिषद घेतली आणि त्या ठिकाणी असं ठरलं की 16 फेब्रुवारीला सिंधुदुर्ग जिल्हा, कोल्हापूर जिल्हा आणि रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व शेतकरी संघटना आपल्या तहसीलमध्ये म्हणजे सावंतवाडीतील शेतकरी सावंतवाडी, दोडामार्गमधील अशा एकूण 17 तहसीलमध्ये एकाच वेळी 11 वाजता धरणे आंदोलन करेल. आणि धरणे आंदोलनाचा विषय हाच होता की तहसीलदारांच्या माध्यमातून आमचं जे निवेदन आहे ते माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र शासन, त्याचप्रमाणे माननीय उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार आणि माननीय कृषी मंत्री धनंजय मुंडे यांना हे निवेदन दिलेलं आहे. आणि आमच्या प्रामुख्याने यामध्ये 3 मागण्या आहेत. त्याच्यामध्ये 200 रुपये हमीभाव ही आमची एक रास्त मागणी त्याच्यामध्ये. आणि मागण्याचा उद्देश असा की दापोली कृषी विद्यापीठाने आपला जो कृषी उत्पादन खर्च हा 129 रुपये 50 पैसे दाखवलेला आहे आणि स्वामीनाथन आयोगाप्रमाणे त्याच्या 1.5 पटीने हमीभाव देण्याचं माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर केलं. त्याप्रमाणे 129च्या 1.5 पट हे 193 रुपये होतात. म्हणून आम्ही 200 रुपये हमीभाव मागितला आहे. दुसरी आमची मागणी आहे की स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू कराव्यात. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी स्वामीनाथन आयोग हा माननीय शरदचंद्रजी पवार हे ज्यावेळी कृषी मंत्री होते त्यावेळी 2004मध्ये स्थापन केला आणि 2014मध्ये ज्यावेळी मोदी सरकार आलं त्यावेळी त्यांनी 2014मध्ये स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी आपण लागू करू असं त्यावेळी त्यांनी जाहीर केलं होतं. परंतु 2024चा कालावधी संपत 1 महिन्यावर आता सार्वत्रिक निवडणुका आल्या परंतु एकही शिफारस त्यामध्ये लागू केली नाही. त्याच्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. आमची ही दुसरी मागणी आहे की संपूर्ण भारतामध्ये स्वामीनाथन आयोग लागू करावा. आणि तिसरी मागणी आहे की सिंधुदुर्गातील काजू बी हिला GI मानांकन मिळालं. GI मानांकन हे 164 देशांनी जगातील सर्वोत्कृष्ट काजू बी आणि अतिशय श्रीमंत लोक ह्या काजूगाराला त्यांची अतिशय मागणी आहे श्रीमंत देशामध्ये. आणि त्या ठिकाणी जर ही काजू घर आपला पोचला पाहिजे तर परदेशातील उदाहरणार्थ ब्राझीलमध्ये असतील, साऊथ आफ्रिका असेल, टांझानिया असेल, घाना असेल, या सगळ्या देशातील काजू बी त्या ठिकाणी भारतामध्ये येता कामा नये म्हणून 20% आयात शुल्क त्यावर लावावं अशा आमच्या ह्या 3 मागण्या प्रामुख्याने आम्ही या ठिकाणी घेऊन आलो. आणि
तहसीलदारांना आम्ही ते अवगत केलं की हे आमच्या मागण्या आहेत, आमचं हे धरणं आंदोलन आहे आणि या धरणं आंदोलनाच्या मागण्यातून आमच्या जरी त्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर येत्या लोकसभा इलेक्शनमध्ये त्याचा परिणाम जाणवेल. आणि दुसरी गोष्ट की जी पुढची आंदोलनं आहेत आमची, मग लाक्षणिक उपोषण असेल किंवा आमरण उपोषण असेल, हा पर्याय आम्हाला धरावा लागेल. त्याच्यामुळे आज आम्ही फक्त प्रत्येक गावातील 5-5 शेतकरी आम्ही बोलवले होते. म्हणजे प्रायोगिक स्वरूपावर आमचे जवळजवळ 250 ते 300 शेतकरी या ठिकाणी उपस्थित होते. परंतु ह्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आम्हाला हे फार मोठं आंदोलन लाक्षणिक उपोषणाच्या वेळी करावं लागेल. आणि आमचे जे व्हॉट्सअप ग्रुप आहेत शेतकऱ्यांचे पूर्ण जिल्ह्यातील, कारण ह्याच्यामध्ये आमचा शेतकरी संघ सावंतवाडीचा आहे, दोडामार्ग संघ त्याच्यामध्ये आहे, फळ बागायत उत्पादक संघ जिल्ह्याचा त्याच्यामध्ये आहे, कृषी पदवीधर संघ त्याच्यामध्ये आहे, श्रमिक शेतकरी संघटना महाराष्ट्राची त्याच्यामध्ये आहे. आणि ह्या सगळ्या संघटनांनी मिळून आम्ही हे धरणे आंदोलन पूर्ण तिन्ही जिल्ह्यामध्ये धरलेलं आहे. आणि कर्णोपकरणी आणि आता जे नवीन हत्यार आपल्याकडे आलेलं आहे की व्हॉट्सअपवर आम्ही जो अंदाज काढला तो 70 ते 80 हजार शेतकऱ्यांपर्यंत आमचा मेसेज गेलेला आहे. शेतकरी पेटून उठलेला आहे आणि कुठच्याही प्रकारे जर याला हमीभाव मिळाला नाही तर शेतकरी पेटून उठेल आणि निश्चितच त्याचा परिणाम होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये आम्ही येणारं जे बजेट आहे त्या बजेटमध्ये वाट बघतोय. कारण अजितदादाने असं कृषी मंत्र्यांना आणि या ठिकाणी लोकप्रतिनिधी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील गेले, त्यांनी प्रॉमिस केलं की येत्या बजेटमध्ये त्याचा आपण निश्चित तरतूद करू म्हणून. आणि त्या बजेटमध्ये फेब्रुवारीच्या 28 तारखेला बजेट आहे, त्या बजेटमध्ये जर उल्लेख झाला नाही तर मग फार मोठ्या प्रकारचं वेगळ्या प्रकारचं आंदोलन करावं लागेल. नाही, खरं म्हणजे 10% आयात शुल्क होतं, 10% आयात शुल्क होतं. 5% कसं आलं आम्हाला कळलं नाही. परंतु सुरेश प्रभू ज्यावेळी वाणिज्य मंत्री होते त्यावेळी 10%वरून 5%वर आलं. परंतु 2 वर्षापूर्वी दीपक भाई इथल्या कारखान्यांचं एक शिष्टमंडळ घेऊन दिल्लीला गेले. त्यावेळी पण सुरेश प्रभू वाणिज्य मंत्री होते आणि 2.5%वरून 5%वर आयात शुल्क केलं. आणि त्याच्यामधून जर साऊथ आफ्रिकेतील हे जे कंट्रीज आहेत, टांझानिया म्हणा, बेनिन म्हणा, घाना, ह्या ठिकाणच्या काजू या ठिकाणी यायला लागल्या. आणि त्याच्यामुळे आमच्या काजूगारांची जी व्हॅल्यू आहे आणि काजू दर त्यामध्ये कमी झालं. तुम्हाला मी एक आलेख सांगेन की 2013मध्ये अमेरिकेमध्ये 32,000 टन आपला काजू गर जायचा, तो आता 3,432वर आला आहे. नेदरलँड, फ्रान्स, जर्मन यामध्ये सगळ्या ठिकाणी काजूगाराचा जो आलेख आहे तो त्यावेळी जो होता त्याच्यापेक्षा आता 30-40% आला आहे. कारण असं झालं की आयात काजू त्याच्यामध्ये मिक्स झाल्या. आता पण आमची कलेक्टरकडे आणि माननीय त्या संबंधित मंत्र्यांकडे ही मागणी आहे की तुम्ही जर त्यामध्ये बाहेरचा काजू गर पॅक करून जर त्याच्यामध्ये ते जर काजूगर विकत असाल तर त्याच्यावर तुम्ही इम्पोर्टेड म्हणून त्या पॅकेटवर स्टॅम्प बसला पाहिजे. आणि जर आमचा ज्याला वेंगुर्ला 489 नंबरचा जो काजू GI मानांकन मिळालं आहे तो काजूगर तुम्ही तर त्याच्यावर ते पॅकेटवर तो स्टॅम्प असला पाहिजे, GI मानांकनचा पॅकेट असला पाहिजे. कारण फार मोठ्या प्रमाणात इथे तुम्ही आता मळगावला जो तांडेल नावाचे आपले आउटलेटवाले आहेत त्या ठिकाणी तुम्ही बघाल तर त्या ठिकाणी मोठमोठ्या गाड्या थांबतात, 4 किलो 10 किलो त्या ठिकाणी काजूगर घेऊन जातात. त्याचा उद्देश आहे की त्या ठिकाणी GI मानांकनचा टॅग तिथे लावलेला आहे. मग चांगले जे चोखंदळ माणसं आहेत त्यांना हा GI मानांकनचा काजूगर निश्चित आवडतो. आणि जर हे प्रकार घडले नाहीत, कारखानदारांनी त्या प्रकारचे जर स्टॅम्प मारले नाहीत तर मग आम्हाला त्याच्यापेक्षा फार मोठं प्रकारे आंदोलन करावं लागेल. इम्पोर्ट ड्युटी हाय करण्यासाठी काय पूर्ण झालं? इम्पोर्ट ड्युटीसाठी फक्त आम्ही मागणी करतो. आणि हल्लीच आम्ही नारायणराव राणे यांना 4 दिवसापूर्वी भेटलो तर ते म्हणाले की आयात शुल्काच्या संदर्भात मला त्याची माहिती घ्यावी लागेल. कारण आयात शुल्क हा महाराष्ट्र शासनाचा विषय नाही. तर त्यावेळी वरच्या पातळीवर जो विषय आहे, परराष्ट्रीय धोरण जे आपलं आहे, व्यापार मंत्री हेच ते करू शकतात. आणि दादा म्हणाले, नारायणराव म्हणाले की मी त्या दृष्टीने प्रयत्न करीन. परंतु तोपर्यंत यंदाचा आमचा काजू सीझन फुकट जातोय. म्हणण्याचा उद्देश की यंदाचा काजू सीझन फुकट जातोय. फक्त आम्हाला एकच म्हणणं आहे की जसा गोवा गव्हर्नमेंटने 30 रुपये आम्हाला सपोर्ट प्राईस दिला तिथल्या काजू शेतकऱ्यांना, तसं आम्हाला त्यांनी जवळजवळ 40 रुपये, कारण गोव्यातील काजू बी 180 ते 190 ते 200 काउंटची आहे, आमची काजू बी 110 ते 150ची काउंटची आहे. आपला काजू गर हा फार मोठा येतो, त्याच्यामुळे आम्हाला त्यांनी 200 रुपये स्वामीनाथन आयोगाप्रमाणे आम्हाला 200 रुपये त्यांनी हमीभाव द्यावा अशी आमची रास्त मागणी आहे. आणि स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीच लागू कराव्यात हे आमचं प्राधान्याने म्हणणं आहे. त्यामुळे देशातील सगळ्या शेतकऱ्यांचं भलं होईल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टी दे रिफ्रेश हमी.
काजूला हमीभाव मिळावा या आंदोलनाला शरद पवार राष्ट्रवादीच्या नेत्या अर्चना खारे परब यांनी पाठिंबा दिलाय. तसेच अजितदादांनी काजूला हमीभावासाठी दिलेला शब्द सत्तेत गेल्यावर विसरले असा टोलाही त्यांनी लगावलाय. शेतकरी व फळबागायतदार संघटना सावंतवाडी दोडामार्ग विलासजी सावंत या संघटनेचे प्रमुख व सर्व त्यांचे सहकारी आणि सर्व आमचे शेतकरी बांधव आज तहसील कार्यालयासमोर आंदोलनास बसलेले आहेत. त्यांच्या विविध मागण्या आहेत आणि प्रामुख्याने मागणी आहे की हमीभाव हा 200 रुपये मिळालाच पाहिजे. तर या सगळ्या मागण्यांचं रास्त आहेत आणि आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस परिवार या त्यांच्या आंदोलनास पाठिंबा देतो असं जाहीर करते. खरं तर आमचा शेतकरी हा खरंच या शेतीवर उपजीविका करतो आणि अनेक वेळा अनेक संकटं असतात, आसमानी संकटं असतात, हे तर आहेच, पण आता सुलतानी संकट पण यायला लागलं. खरं तर या सगळ्यांनी कुठेतरी याचा विचार केला पाहिजे आणि रत्नागिरी आणि सिंधुदुर्गामध्ये फक्त काजू आहे. जर तसा कायदा केला किंवा काही धोरणं आणली तर ती ह्या 2 जिल्ह्याला नक्कीच तारक ठरणार आहेत आणि त्यामुळे सगळ्यांचं आमचं म्हणणं आहे की 200 रुपये हमीभाव हा मिळाला पाहिजे आणि आयात शुल्क हे वाढलं पाहिजे, जेणेकरून बाहेरचा काजू जास्त रुपयाने मिळेल, त्यामुळे आपल्या लोकल काजूला चांगला भाव मिळेल. खरं तर आदरणीय अजितदादा पवार यांच्याकडे आम्ही मागणी केलेली, तर दादा म्हणाले सत्तेत आल्यावर सगळ्यात पहिलं मी काजूला हमीभाव देणार. हे दादांनी सांगितलेलं वाक्य माझ्या अजूनही लक्षात आहे. त्याचा फॉलोअप मी तेव्हा घेत होते, पण सत्तेत येऊन दादांचा पण आवाज बंद झालेला आहे असं मला वाटतं आणि त्याच्यावर पुढे काही झालेलं नाही. आता होप्स आहे लास्ट की आता बजेटमध्ये आम्ही बघूयात की दादा काय करतात. दादांचा आवाज जरी कमी झाला तरी मॅडम शरद पवार जरी सत्तेत नसले तरी शरद पवारांचं एक वजन आहे केंद्राच्या मंत्रिमंडळात. इम्पोर्ट ड्युटी जी कमी केली आहे आफ्रिकन काजूवरची, त्या संदर्भात काही बोलणं करणार आहेत? आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी नेहमीच आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीर शुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. आजच संपर्क साधा. डॉक्टर योगेश कोडकर, MD, पंचकर्म. आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क 9850 82 74 42 आणि 97 64 80 85 92. वेळ संध्याकाळी 3 ते 7 वाजेपर्यंत. मालवण पत्रकार संघाला ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभली आहे. येथील पत्रकारितेला अनेक वर्षांची परंपरा आहे. जिल्ह्यातील पत्रकारांच्या तुलनेत मालवणचे पत्रकार हे सातत्यानं जागरूक असतात. तसेच बातमीच्या पलीकडेही इतर विषयांवर सातत्यानं लिहित असतात, असं प्रतिपादन आमदार वैभव नाईक यांनी केलंय. मालवण तालुका पत्रकार समितीचा पत्रकार पुरस्कार वितरण सोहळा मालवण येथील सका पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालयात पार पडला. या सोहळ्याचं उद्घाटन आमदार वैभव नाईक, प्रमुख पाहुण्या पत्रकार जान्हवी पाटील यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून आणि आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर, स्वर्गीय नरेंद्र परब, स्वर्गीय भाईसाहेब खंडाळेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश तोरसकर, उद्योजक डॉक्टर दीपक परब, जिल्हा परिषदेचे सेवानिवृत्त उपमुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र पराडकर, सका पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य कैलास राप्ते, तारक कांबळी, नितीन वाळके, भाऊ सामंत आदी उपस्थित होते. यावेळी कैलासवासी नरेंद्र परब स्मृती पुरस्कार पत्रकार महेंद्र पराडकर यांना, कैलासवासी भाईसाहेब खांडाळेकर स्मृती पुरस्कार पत्रकार झुंजार पेडणेकर यांना आणि पत्रकार अमित खोत पुरस्कृत बेस्ट स्टोरी अवॉर्ड हा विशेष पुरस्कार पत्रकार प्रशांत हिंदळेकर यांना प्रदान करून गौरविण्यात आला. तसेच मालवण पत्रकार समितीच्या वतीनं यावर्षीपासून देण्यात येणारा मालवण रत्न पुरस्कार डॉक्टर दीपक मुळीक परब यांना आणि कलारत्न पुरस्कार रंग आणि वेशभूषाकार तारक कांबळी यांना प्रदान करून सन्मानित करण्यात आलं. तसेच तालुका पत्रकार समितीतर्फे गणेशोत्सव काळात पत्रकार सदस्यांसाठी घेण्यात आलेल्या पर्यावरणपूरक गणेश सजावट स्पर्धेतील प्रथम विजेते भूषण मेहतर, द्वितीय मनोज चव्हाण, तृतीय केशव भोगले यांना पारितोषिक देऊन गौरविण्यात आलं.
यावेळी आमदार वैभव नाईक तसेच जान्हवी पाटील यांचा सत्कार करण्यात आला. ज्याला ज्यांना पुरस्कार मिळेल त्या सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. खरं तर मालवण पत्रकार संघाला 81 पार्श्वभूमी आहे. ताई या पत्रकार संघाच्या वतीने खरं तर 60-70 वर्षापासून दैनिक जनयुग असून दे, साप्ताहिक जनयुग असून दे, साप्ताहिक आघाडी असून दे, ही गेले 70 वर्षांपासून या ठिकाणी चालत आहे. त्याचबरोबर जयंत साळगावकर यांचे सुद्धा साप्ताहिक सुद्धा त्या ठिकाणी सुद्धा या साप्ताहिक सुद्धा मालवण नंतर मुंबईत असं जाऊन होतं. आणि त्यामुळे गेले अनेक वर्षाची परंपरा असलेल्या या पत्रकार संघाला एक परंपरा आहे आणि या परंपरेमध्ये आज आपण हा पुरस्कार या ठिकाणी स्थापन होतो. आपल्याला माहिती की अनेक पुरस्कार आपण या ठिकाणी दिलेले आहात. परंतु एखादा पुरस्कार दिल्यानंतर त्या पुरस्कार ज्याला आपण देतो त्याला निश्चितपणे आपल्या पुढील आयुष्यासाठी त्या ठिकाणी पुरस्कार एक पाठीवर थाप असते आणि अशा पुरस्कारातून चांगले या ठिकाणी पत्रकार घडतीलच. आज मी पेडीकरसाठी ग्रामीण भागामध्ये काम करतोय. आज महेंद्र पराडकरांनी खरं तर अनेक प्रश्न मच्छीमारांचे असू दे अनेक प्रश्न या ठिकाणी लावून झालेले आहेत. आज आमचे विजय प्रशांत हिदेकर आहेत ते सुद्धा अनेक प्रश्न या ठिकाणी लावून जात असतात आणि त्यांना आपण पुरस्कार दिला. खरं तर आज पत्रकारांमध्ये सुद्धा आता अमुक बदल झालेला आहे. खरं तर मी अनेक वेळेला 34 असल्यापासून पेपर वाचतो आणि पेपर वाचताना पेपरातल्या बातम्या पहिल्यांदा खेळाची बातम्या होतो, नंतर राजकीय बातम्या पात्र होतो, त्यानंतर काही दिवसांनी आपलं नाव या राजकीय बातमीचे कुठे आहे हे शोधत होतो. आज अनेक या ठिकाणी आपल्या बातम्या येत असतात, आरोप प्रचार होत असतात आणि त्यामुळे अशा बातम्या सुद्धा आम्ही वाचत असतो आणि आता बदल आपल्याला केला पाहिजे. कारण उद्या काय घडणार आहे ते आजच लोकांना माहिती असतं, त्यामुळे वेगळं आपण काय दिलं पाहिजे ते आपण प्रत्येकाने घेतलं पाहिजे. आज मगाशी मॅडम सांगितलं की चॅनल आणि वृत्तपत्र ह्यामध्ये आपण काय फरक ठेवता कामा नाही आणि फरक आपणच पाडला तर कोणतं फरक या ठिकाणी होतो. आणि त्यामुळे अनेक वेळा माझी चर्चा पण झाली की आपल्या पत्रकारांमध्ये आता वाचन सुद्धा झालं पाहिजे. कारण या आधी सुद्धा अनेक पत्रकार असतील, आपण बघितल्यासारखे माधवराव गाडगे असतील, अनेक पत्रकार कुमार पेशवे हे लिहायचे सुद्धा आज लोकसत्ताची संपादन या ठिकाणी ते सुद्धा शिबेत सुद्धा यांची सुद्धा अनेक पुस्तकं या ठिकाणी आहेत. आणि त्यामुळे नुसतं पत्रकार म्हणजे बातमीदार आपण होता का म्हणजे आपण लिहिलं पाहिजे. आपल्याला खरं तर आपलं क्षेत्र काही मोठं नाही, मालवण तालुका काही मोठा नाही, पण त्या क्षेत्रामध्ये आपल्याला काय लिहिता येईल हे आपण लिहिलं पाहिजे, तरच त्या पत्रकाराला इतर गोष्टीची या ठिकाणी जाणीव होईल. आणि त्यामुळे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये नुसतं बातमी जगण्याची मित्रवाळीने सुद्धा सांगितलं की एखाद्या तुम्ही जे लिहिताय लोक ते खरं मानत असतात, लोक कर्म खरं मानतात, ते बरोबर असेल तिथं खरं मानतात. त्यामुळे तुम्हाला सुद्धा लिहिताना आपण काय लिहितोय, आपण कुठल्या विषयावर लिहितो हे सुद्धा आपल्याला भविष्यात बघितलं पाहिजे. आणि त्याचबरोबर आपल्याला बातमी फरक असतो, एखाद्या हेडलाईनमध्ये सुद्धा फरक असतो. आज आपण पण एखादी बातमी करतो, आज प्रत्येक प्रसिद्धीपत्रक आपण पाठवत असतो, त्यात प्रत्येक पक्षाच्या कार्यालयाचं प्रसिद्धीपत्रक देत असतो आणि त्यामध्ये आपली काय बातमी असेल तर लोक वेगळे असतील तरच वाचतील. त्यामुळे आपल्या प्रत्येक बातमीमध्ये काय बदल हवा याचा सुद्धा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे आणि तो आपण निश्चित कराल. आपल्याला मालवणमध्ये खरं तर प्रत्येक विषयात खरं तर मालवण हे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या एका बाजूला असलं तरी मालवणमध्ये मात्र पत्रकार सातत्याने जागरूक असतात. कुडाळ, सावंतवाडी किंवा कणकवली ह्याच्यापेक्षा मालवणमध्ये बातम्या नसलेल्या बातम्या सुद्धा होत असतात किंवा एखाद्या विषयाला सुद्धा वाचन पडण्याचं काम या ठिकाणी करत असतात. आज मगाशी मॅडमांनी सांगितलं की आपण एखाद्या विषयाला वाचन करतो. मला आठवत आहे की महेंद्र पराडकर असू देत किंवा आपण सगळेच असू देत किंवा मच्छीमारांचा एनिटीचा प्रश्न असू देत, पर्सनेटचा प्रश्न असू दे, हा आपण या ठिकाणी घेतला. आपण कोकणी वादळ झालं तो सुद्धा लोकांना या वादळामध्ये किती लोकांची हानी झाली हे विषय या ठिकाणी घेतले. तर आपल्याला महाराष्ट्राला किंवा देशाला दाखवत असेल तर आपल्याला त्यातनं आपल्या बातम्या त्यातनं आपल्याला वेगळ्या बातम्या करायचं गरजेचं आहे आणि ते आपण निश्चित या ठिकाणी कराल. मगाशी दीपक करताना सांगितलं की त्यात मला पुरस्कार दिला म्हणजे त्यांच्या मुलीला त्यात योग्य असं म्हणून पहिला पुरस्कार या ठिकाणी दिला. तसंच मालवणच्या पत्रकारांचं आहे की त्याच्यात आमची पण पाहिजे होती की राजकीय लोक सगळे त्याच्याजवळ असतात, त्याच्यात आम्ही जवळ असलं पाहिजे अशी आमची भूमिका असते. त्यामुळे त्याच्यात आम्ही जवळ होण्याचा प्रत्येकजण प्रयत्न करत असतो, परंतु ते प्रत्येकाच्या जवळ असतात आणि प्रत्येकाला मदत देण्याचं काम सुद्धा या ठिकाणी करतात. कारण आपण म्हणतात की राजकीय क्षेत्रात काम करणारे माणसं आणि पत्रकार यांची खरं तर मैत्री असली पाहिजे, तरच राजकीय जीवनात काम करणाऱ्या व्यक्तीला सुद्धा फायदा होतो आणि पत्रकारांना सुद्धा फायदा होतो की त्याला बातमी कुठं मिळणार. बातमी शेवटी राजकीय लोकांकडून बातमी मिळतात आणि आम्हाला तर प्रसिद्धी कोण देणार आहे तुम्हीच लोक देणार आहे. आणि तुम्हाला आता कळलेलं आहे की दोन्ही आज बोलताना सुद्धा तुम्हाला कळलेलं आहे की हे बोलणं किती जड आहे आणि महेंद्रने सुद्धा अनुभव घेतला की राजकीय क्षेत्र किती अवघड आहे.
त्यामुळे या क्षेत्रात अवघड क्षेत्रात आम्ही काम करतो आणि आम्हाला पण कळतं की एखाद्याला लिहिणं सुद्धा किती अवघड आहे. आम्ही बोलतो खूप सोपं असतं, परंतु आज की सोशल मीडियाच्या द्वारे मॅडम या मोबाईलमध्येच आपण लिहितच नाही. आपण मोबाईल आता मी तर गेले अनेक दिवस एखादं 5 वर्ष पण लिहून असेल, परंतु आपण मोबाईलमध्ये आता गुगलचं काढलं की आपण ते स्पीकरवरच सांगतोय म्हणून काय होतं. त्याला आपण लिहिणं सुद्धा कमी होतं. ते सुद्धा पत्रकारांनी लिहिणं वाटलं पाहिजे, कारण आपल्याला वेगळं काहीतरी केलं पाहिजे. आपल्याला वेगळं केलं तर या ह्याच्यामध्ये होईल. आज महेंद्र मांडू सारखे काय पत्रकार आहे, आज खरं तर प्रत्येकाला मोबाईलला फोटो काढतो, परंतु महेंद्रचा फोटो सुद्धा वेगळा असतो आणि तो वेगळा फोटो महेंद्रने सुद्धा करतो पाहिजे. आपला वेगळा फोटो कसा येईल लोकांपेक्षा हे सुद्धा महेंद्रने समीरने जपलं पाहिजे की आपला वेगळा फोटो कसा आहे. कारण मोबाईलमध्ये आज पहिलं ती बातमीमध्ये मोबाईलमध्येच फोटो पाठवतात, आपण मोबाईलने व्हिडिओ करतो. मग समीरचा वेगळा पण काय असेल. आज देसाई आपण माहिती आहे की देसाई अनेक दिवस काम केलेल्या पत्रकार संघामध्ये या ठिकाणी आहेत किंवा पत्रकार क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे, त्यांना एक अनुभव आहे. त्यांचं वेगळं पण काय असेल, नवीन आलेल्या पत्रकारांचं काय वेगळं पण असेल, हे सगळ्यांनी आता जपलं पाहिजे. आणि ही स्पर्धा आता झाली, प्रत्येक क्षेत्रामध्ये स्पर्धा झाली आहे आणि पत्रकार क्षेत्रामध्ये तर जास्त स्पर्धा झाली आहे. अनेक हजारो वृत्तपत्र येतात, हजारो चॅनल येतात, ती चॅनलचे आता ते चॅनलसाठी कमी पडायला लागले, 100 चॅनल कमी पडत आहेत, इतके चॅनल या ठिकाणी येतात. त्यामुळे आपलं वेगळं पण काय आहे ते आपण या ठिकाणी बघितलं पाहिजे आणि जपलं सुद्धा या ठिकाणी पाहिजे. आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची या ठिकाणी वारसा या तालुक्याला या शहराला आहे आणि त्यातनं आपण वेगळेपण या ठिकाणी जपूया. त्यांना पुरस्कार मिळाले त्या समाजाचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि जान्हवीताई सुद्धा आपल्या रत्नागिरीतून या ठिकाणी आल्यानंतर ते सांगितलं की या तालुक्याचे रस्ते चांगले आहेत. आता रस्ते कोणी केले त्याच्यावर पण वाद होतो, त्यामुळे मलाच सांगितलं, त्यामुळे तुमचं अभिनंदन. आणि त्यामुळे ही पण तुमच्या घेतली पाहिजे. कोणा लोक सांगतात एखादं चांगलं काम केलं तर मलाच सांगतात. आणि मगाशी दीपक परबांनी सुद्धा महसूल विभागाच्या तक्रारी केल्या त्या सुद्धा माझ्याकडेच करतात. त्यामुळे मी एक जागरूक लोकप्रतिनिधी यांनी सुद्धा या ठिकाणी आपण सगळ्यांनी मान्य केलं. आणि त्यामुळे खरं तर या पत्रकार आपले अनेक पत्रकार असतात. आम्ही पत्रकारांच्या बातमी गेल्यावर निश्चित फोन करतो, बातमी विरोध आला तरी पण फोन करतो. आणि असे गेले 15 वर्षाचे चांगले संबंध या पत्रकारांबरोबर आमचे झालेले आहेत आणि हे संबंध असेच दूर या ठिकाणी झाले पाहिजेत. गेल्या वर्षी तरी बोलवलं नव्हतं, ह्या वर्षी आठवणी बोलवलं, त्यामुळे आभार व्यक्त करतो. खरं तर आम्ही राजकीय सुद्धा की एक नगरसेवक कंट्रोलवर होतो, परंतु ह्या तुमच्यासारख्या पत्रकारांनी मला विषय दिले आणि त्या विषयामध्ये मी लोकांच्या बरोबर राहिलो. अनेक वेळा त्या विषयावर आंदोलनं केली, त्याचा तुम्ही मला प्रसिद्धी दिली आणि म्हणून माझ्या कार्यकर्ता 2 वेळा आमदार या मालवणच्या पत्रकारांमध्ये सुद्धा पत्रकारांचा सुद्धा त्यामध्ये सिंहाचा वाटा या ठिकाणी आहे. तर प्रत्येक पत्रकारांमध्ये आज पहिला की आकाशच पाडलाय. मगाशी मॅडमांनी सांगितलं, सगळ्यांनी सांगितलं की आकाश पाडलं की पत्रकारांमध्ये चांगले पत्रकार कोण, वाईट पत्रकार कोण, आपल्याला पुढे काय फायदा होईल हे सगळे बोलत असतात. परंतु या फुटलेल्या आकाशामध्ये सुद्धा आपण कुठेतरी वेगळं असलं पाहिजे, भूमिका प्रत्येकाने या ठिकाणी ठेवली पाहिजे की सगळ्या ठिकाणी जो बनवा कुठल्या बातमीचा पडला असेल, भ्रष्टाचाराचा पडला यामध्ये आपण वेगळे आहोत. आणि मी असा लोकनेते आहे की मला माझी चुका तुम्ही आपण निश्चितपणे जबाबदारी तुम्ही या ठिकाणी घेतली पाहिजे. प्रत्येकाला चुका दाखवल्या तर त्या चुका सुधारण्याचा सर्वसोडा प्रयत्न या ठिकाणी करतो. आणि त्यामुळे या सगळ्यांच्या मनापासून तुमचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि पत्रकार संघाच्या कार्यक्रमाला मनापासून शुभेच्छा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. म्हणजे आपल्यात जर एकी असेल तर मला असं वाटतं की पत्रकारिता चिरकाळ टिकेल. आणि आपल्यात एकी नसल्यामुळेच आज महाराष्ट्रामध्ये पत्रकारांसंदर्भात जी दयनीय थोडीशी अवस्था वाईट आहे. बोलताना वाईट वाटतं मला. पत्रकारांवर वाढते हल्ले असतील, पत्रकारांबद्दल कोणी बोलण्याची हिंमत करतो, ही हिंमत कुठे येते लोकांकडे, तर आपण त्यांना दिलेली सवलत आहे. मला वाटतं आपल्याकडे लेखणी आहे, त्या लेखणीचा जर आपण प्रामाणिकपणे उपयोग केला तर त्याच्यासाठी आधी संघटित होणं गरजेचं आहे. मी मराठी पत्रकार परिषदेमध्ये जे काम करते, मला असं वाटतं की इतक्या लहान वयामध्ये अध्यक्ष उपाध्यक्ष होणारी पहिली महिला आहे. त्याचं कारण म्हणजे मी प्रत्येक कार्यक्रमाला जाते, पत्रकारांच्या कुठेही समस्या असतील तरी येते. मी याच्यापूर्वी पण सिंधुदुर्गमध्ये 2-3 वेळा येऊन गेलेली आहे. फक्त मी काय करते त्याची प्रसिद्धी घेत नाही. आणि जेव्हा पत्रकार स्वतः प्रसिद्धी घ्यायला लागतो ना, मग त्याच्याकडे बोट दाखवायला लागतो. आपण लोकांना मोठं करत असतो प्रत्येक वेळी, पण आपल्याला मोठं करताना लोक विचार करतात. तर हे कुठेतरी
आपण मला असं वाटतं की आपणच कुठेतरी चुकतोय. आपल्यामध्ये जर एकी नाही ठेवली तर मला असं वाटतं की भविष्यात कोणी येईल आणि आपल्याला काहीतरी बोलून जाईल. कोणी येतं आणि हल्ले करतं आणि हल्ले केल्यानंतर आपल्याकडे गुन्हे दाखल होतं. पत्रकार संरक्षण कायदा प्रत्यक्षात अजूनही नोटिफिकेशन निघालं नाहीये याची खात्री परवा झालेली आहे. 2 दिवसापूर्वी पत्रकार हल्ला कायदा करण्यात आला, पारित झाला, मात्र अजूनही शासनाकडून नोटिफिकेशन निघालं नाही. ही फार मोठी खंत आहे. म्हणजे आपली भीतीच राहिली नाहीये समाजाला असं मला वाटायला लागले. का नाही राहिले तर याला जबाबदार मला असं वाटतं आपण स्वतः आहोत. त्याच्यासाठी तुम्ही कुठल्याही संघटनेखाली या पण ते एकत्र या. मी असं म्हणणार नाही अमुक संघटना तुमच्या चॉईसनी या पण ते एकत्र येणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट की कोकणामध्ये महिला पत्रकारांमध्ये पुढाकार घेणारी तशी मी एकटी आणि जो पुढाकार घेतो त्याच्याकडे फोटो दाखवले जातात, जो काम करतो त्याच्याकडे फोटो दाखवले जातात. त्याच्यामुळे मला असं वाटतं की सिंधुदुर्ग पत्रकारांबद्दल मी खूप ऐकलं. ते महेश सरनाईक आहेत, त्यांनी मला इतकी छान प्रवासात करून दिली की मला आश्चर्य वाटलं की तुम्ही सगळ्या गोष्टी तुम्ही सगळे पत्रकार एका शब्दाखाली अजून काय हवं. आणि हे फार महत्वाचं आहे. आणि तुमच्याकडे पत्रकार भवन झाले, आमच्या रत्नागिरीत अजून झालं नाही ही माझ्यासाठी खंत आहे. म्हणजे रत्नागिरी जिल्हा आमचा फार मोठा आहे सिंधुदुर्गपेक्षा सगळ्या दृष्टीने. आणि असं असतानाही सिंधुदुर्ग जिल्हा आमच्या मागणं प्रयत्न करून सुद्धा पत्रकार भवन या ठिकाणी होतं. हे तुमच्या एकीचं भवन आहे मला असं वाटतं. आणि बघा जाता जाता इथे फार बोलणार नाही कारण आमदार सर आहेत, तर एवढंच सांगेन की पत्रकारांना हल्ले होऊ नये. आपलं जे महत्त्व आहे तसंच आबाधित राहावं असं वाटत असेल तर जसं स्वतःचं कॅरेक्टर महत्त्वाचं असतं तसं आपल्या पेपरचंही कॅरेक्टर खूप महत्त्वाचं असतं. माणसाच्या कॅरेक्टरपेक्षा मी आपल्या पेपरच्या कॅरेक्टरला फार महत्त्व देते. मला माहिती आहे आपले हात बांधले गेलेले आहेत, काही निर्णय आपण स्वतः घेऊ शकत नाही, तरी देखील स्वतःचं कॅरेक्टर जपताना आपल्या पेपरचं कॅरेक्टर कसं जपलं जाईल हेही देखील आपण जपलं पाहिजे. आणि जेव्हा एखाद्या पत्रकाराला अन्याय होतोय तर त्याच्याबद्दल आणखी 4 लोकांना वाईट सांगण्यापेक्षा त्या पत्रकार आपला पत्रकार आहे म्हणून त्याच्यासोबत राहिलं पाहिजे. भले तो कसाही असो पण आपल्या माणसाच्या पाठीशी राहिलं पाहिजे. याचं उदाहरण तुम्हाला सांगते. बघा राजकीय पक्षामध्ये काय होतं सर तर नंतर सांगतील त्यांच्यामध्ये काही जण त्यांचे सगळे कार्यकर्ते एकत्र येतात की नाही प्रोत्साहन द्यायला येतात. भले ते चूक काही बरोबर बघत नाही, तसं आपण पत्रकारांनी एकत्र येणं काळाची गरज आहे. ते एकमेकांचे पाय ओढण्यापेक्षा जर आपण एकमेकांना पुढे जायला दिलं तर मला असं वाटतं पत्रकारांकडे कोणी वाईट अर्थाने बोट दाखवणार नाही. आणि आता ही काळाची गरज आहे. मी हे 3 ते 4 वेळा आता हे शब्द वापरला. याचं कारण तुम्हाला माहिती असेल सध्या भारतामध्ये आपली स्थिती काय आहे. इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडिया असे 2 भाग केले गेलेले आहेत. ती वेळ येऊ नये असं माझं म्हणणं आहे. आपण इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडिया एकच आहे, फक्त आपण आमच्यातच ते करून घेतलंय. ते कुठे भरू नये. आपण प्रत्येक गोष्टीला एकत्र येणं हे एकच उपाय आहे. आणि मला आवृत्ती प्रमुख 1 तारखेला जबाबदारी मिळाली, पुढारी आवृत्ती प्रमुख. मी जाधव सरांचं फार आभार मानते कारण त्यांनी जो निर्णय घेतला एका महिलेलाही जबाबदारी द्यायची. आपल्या मीडियामध्ये महिला कुठे पुढे नसते पण तुमच्यासाठी सरकारी मला लाभलेत माझ्या याच्यात. आणि माझी फॅमिली मेन माझे मिस्टर आणि अखिल भारतीय मराठी पत्रकाराचे सर्व IC देशमुख सर असतील, किरण नाईक सर असतील, आपले इथे तोरसकर सर आहेत, महाजन सर आहेत, असे सिनियर लोकांचं पाठबळ यामुळे हे सगळं शक्य आहे. मी सगळ्या इथे या ठिकाणी पुरस्कार ज्यांना मिळाले त्यांचं अभिनंदन करते, त्यांच्या फॅमिलीचं कौतुक करते. कारण बायकोसोबत असेल, बहीणसोबत असेल, आईसोबत असेल तर या पुरुषांना काम करणं खूप सोपं जातं. आणि ते सरांना मगाशी माझे थोडेच पाहुणे झाले होते तुमचं त्यावेळेला पत्नीचं फार आभार मानतो. हे खरं म्हणजे पत्नीचं फार मोठं क्रेडिट आहे. नवरा तसं 4 लोकांमध्ये पत्नीचं कौतुक करत नसतो जरी त्या नवऱ्याने तुमचं कौतुक केलं तरी फार मोठं कौतुक आहे. या ठिकाणी मी आमदार नाईक सरांना यांचंही आभार मानते. आम्ही यापूर्वी 2-3 वेळा फोनवर अनेक सामाजिक विषयावर बोललो सुद्धा आहे. आज मला मालवण संघाने या ठिकाणी पत्रकार संघाने एवढा मोठा मान सन्मान मला दिला त्याच्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून ऋणी राहीन, आभार मानणार नाही.
आणि सगळ्यांना धन्यवाद. थँक्यू. मला आठवतं की माझी तिसरी किंवा चौथी वेळ असावी अशा कार्यक्रमामध्ये तालुका पत्रकार संघाच्या कार्यक्रमाला येण्याची. प्रायोजकांचे मी आभार मानतो परत मला बोलायबद्दल. विशेषतः आम्ही त्यांचे सर्व सहकारी गवळे साहेब. पत्रकार ही प्रशासनामध्ये त्या ठिकाणी असताना जवळजवळ 7 वर्ष विकास केला आहे आणि त्या 2 वर्ष मला एक्स्ट्रा मिळाले. जवळजवळ 9 वर्ष मी मालवण तालुक्यामध्ये गटविकास अधिकारी म्हणून काम केलं. कदाचित मालवण पंचायत समितीच्या इतिहासामधला जास्त काळ राहण्याचा भाग बाकी मला लाभला. आणि खरंच मी सांगेन की इथे जी पत्रकारिता आहे जी अनुभवली आहे त्या 9 वर्षाच्या काळामध्ये ती तारकच राहिलेली आहे. अत्यंत चांगल्या प्रकारची पत्रकारिता ग्रामीण भागाची असू द्या तालुका स्तराची असू द्या सर्वांची पत्रकारिता ही प्रशासनाला सहकार्याची राहिली आहे आणि म्हणून अशा प्रकारचे पुरस्कार आणि चांगले कार्यक्रम या ठिकाणी होत आहेत. आता प्रशासनामध्ये काम करत असताना आपले दोष वगैरे दाखवले नाही असं नाही आहे पण दोष दाखवताना सुद्धा जे काय चांगलं काम केलं ते काम सुद्धा जनतेपर्यंत नेण्याचं काम आपल्या सर्व पत्रकार मित्रांनी केलं. आणि एक विशेष लक्ष सुद्धा आमच्यावर होता की चांगलं काहीतरी केव्हा होतं निर्माण आणि आपण प्रसिद्धी केव्हा करतोय अशा प्रकारचे सुद्धा स्टोरीज ज्या आहेत बेस्ट स्टोरीज आहेत प्रशासनाने लावले आहेत. त्याप्रमाणे सुद्धा अनेक स्टोरी आलं आठवले. विनोद दळवीने एक स्टोरी लावली होती की मालवण तालुका खतांचे कारखाना निर्माण करणारे शहर किंवा तालुका अशा प्रकारची गाडीच्या बाबत एक स्टोरी लावली होती. बरोबर त्या सर्व पत्रकारांना धन्यवाद देईल कारण जे काम प्रशासनात नव्हतं ते लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम आपण सर्वजण अगदी तातडीने करत आहात. मला शिवले जातात 2 प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक्स मीडिया. खरं तर जसं जे बदलत आहे तसं आपण पण बदलायला पाहिजे. जो बदलत नाही तो तसाच मागे राहतो. त्याचं उत्तम उदाहरण काही विद्वानांना दिलं आहे ते म्हणजे HMDचं दिलं आहे आणि दुसरं दिलं आहे ते नोकियाचं दिलं. नोकियाचं हळूहळू पुढे यायला लागले. HMD अजूनही तसंच मागे राहत चालले आहे. तो आता हळूहळू पुढे येत आहे. पण बाकीचे ज्या काही कंपन्या आहेत त्या कुठे येतात का त्यांनी पुढची परिस्थिती ओळखली नाही. म्हणून मी पत्रकार मित्रांना विनंती करेन की ज्या इलेक्ट्रॉनिक्स मीडिया आहेत किंवा प्रिंट मीडिया आहे त्यात आपण ॲडव्हान्स त्या ठिकाणी राहायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे मी बघितलं सकाळी अगदी उठल्यापासून दुपारी बाहेर पत्रकार जर समजा 1-1:30 वाजता आले असतील तर ते 1:30 वाजता जाण्याची घाई करायची त्या मुलांना आणायचं असं म्हणजे तिकडे पण लक्ष असायचं म्हणजे 1:30-1:45 दरम्यान ते उठून जायचे आणि परत संध्याकाळी एक पेज सेंड करायचे म्हणून संध्याकाळी सुद्धा बातम्या 4 नंतर आम्हाला घेऊ नका म्हणून सांगायचे. कारण एवढे बिझी 7 ते 7:30 बिझी 8 वाजे बिझी राहणारे आमचे पत्रकार. म्हणून मी आपल्या सर्व विनंती करेन आम्ही आणि हे सर्व होतकरून मंडळीचं की भवितव्य जे आहे आता हळूहळू मोबाईल वाढत चाललंय किंवा त्या ठिकाणी आपल्याला भवितव्याचा सुद्धा आपल्याला आसरा घ्यावा लागणार आहे. आणि म्हणून अशा ठिकाणी जर NPS असेल नॅशनल पेन्शन स्कीम असेल किंवा पोस्टाच्या काही पेन्शन स्कीम आहे ह्या जर एकत्र येऊन जर आपण एक फोरम स्थापन केलं आणि पत्रकार मित्रांना ग्रामीण भागातल्या आणि इथल्या जर आपण भवितव्यासाठी काही सोय करून आपण ठेवली किंवा काही इतर जे काही फंड्स असतील किंवा सरकारी सुद्धा योजना आहेत ते निकषामध्ये बसत आहेत. आमच्या इथले नाव नाही घेत ते कायम सरकारी योजना घेत असतात चांगलं आहे. आणि प्रत्येक गोष्ट म्हणजे गाडी असेल किंवा आणखी पुढे असेल घेत असतात तशा सुद्धा योजना सरकारी योजना आपण घ्यायला हरकत नाही. आणि काही असं नाही आहे पण अशा ज्या योजना आहेत त्या आपण घ्याव्या आणि आपलं ते काय अर्थाचं नाही. शेवटी कसं आहे माहिती आहे का पैसा पाहिजे शक्ती ती आपली आहे आणि भवितव्याचा वेध घेणारी जी काही शक्ती आपल्याकडे आत्ता आपण निर्माण करणं आवश्यक आहे. म्हणून मी हे सर्व जे तरुण आहेत आपण पत्रकार त्यांना पुन्हा एकदा विनंती करेन की NPS असेल पोस्टल स्कीम असेल किंवा इतर स्कीम असतील आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्या सुद्धा आपल्याला घ्यायला हरकत नाही की जे भवितव्यासाठी आपल्याला फायदेशीर ठरेल. एवढं मी या ठिकाणी सांगतो. प्रशासनाने जी पाण्याची भूमिका मांडली ती सुद्धा आम्ही पंचायत समितीमध्ये घेतली होती की वॉटर टेबल कसं वरती येईल आणि प्रत्येकाने हा जर भाग घेतला कारण का ह्या व्यासपीठावर सुद्धा आम्ही सांगतो एक चांगला की पाण्या वॉटर टेबल जे आहे खाली होत चाललेलं आहे. त्याच्यामुळे चाललंय की दिवसेंदिवस बोरवेल आपण मागतो. आणि ज्यावेळेला आमचं प्रशिक्षण झालं होतं देशात आलं त्यावेळेला असं सांगण्यात आलं होतं ज्यावेळेला तज्ञांकडून 15 दिवसाचं प्रशिक्षण होतं आणि त्यावेळेला असं सांगण्यात आलं होतं की 200 फूट जेव्हा आपण बोरवेल मागतो त्यावेळेला जवळपास 20 वर्ष पाणी परफेक्ट होऊन खाली जायला वेळ लागतो. म्हणजे किती वर्षापूर्वीचं पाणी आपण काही सेकंदामध्ये वरती करतो उपसतो.
यासाठी अशा प्रकारचं वॉटर टेबल जे आहे वाढवण्यासाठी आपण रेन वॉटर हार्वेस्टिंग सिस्टीम आपण सर्वांनी एकत्र येऊन जर काही त्यामध्ये प्रबोधन जर आपण केले तर खऱ्या अर्थाने वॉटर टेबल आहे किंवा सिंधुदुर्गचं जे वॉटर टेबल आहे ते वरती यायला निश्चितच उपयोगी होईल आणि म्हणून मी अशा प्रकारचा विषय मांडला आहे. त्याच्यानंतर मी त्यांचं अभिनंदन करतो आणि असे स्टोरीज जे आहेत बेस्ट स्टोरीज त्या ग्रामीण भागातून सुद्धा येणार आहेत. ग्रामीण भागातले सुद्धा पत्रकार आहेत, सुंदर आहेत, इतर सर्व आहेत, त्यांनी सुद्धा चांगल्या प्रकारचे पत्रकारिता ग्रामीण भागात करत असतात. त्यांचे सुद्धा मी अभिनंदन करतो. मला इथे येऊन सत्कार सन्मान आपण सर्वांनी केला त्याबद्दल आपण सर्वांचे मी धन्यवाद देतो. मला वाटतं चौथी वेळ असावी की आणि प्रत्येक वेळेला म्हणजे चांगलं सहकार्य आणि चांगलं मला प्रशासनामध्ये असताना सुद्धा चांगलं सहकार्य आणि आजपर्यंत सुद्धा सवलतीदारांचा मान सन्मान देऊन त्या ठिकाणी त्यांचे मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टी दे रिफ्रेश हमी. काजू बिला प्रति किलो 200 रुपये हमी भाव मिळण्याबाबत जिल्ह्यातील शेतकरी फळ बागायतदार संघानं तालुका स्तरावर आंदोलन छेडलंय. ठाकरे शिवसेनेनं या आंदोलनाला पाठिंबा दिलाय अशी माहिती ठाकरे गटाचे दोडामार्ग तालुका प्रमुख संजय गवस यांनी दिली आहे. पाहुयात काय म्हणालेत संजय गवस. दोडामार्ग शेतकरी संघ यांच्या वतीने जे आज काजू बागायतदार यांनी जो उग्र आंदोलनाचा विषय घेतला होता त्याला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आम्ही पाठिंबा जाहीर केलेला. आज आम्ही त्या उग्र आंदोलनामध्ये आम्ही सर्व कार्यकर्ते सहभागी झालो होतो. यापुढे जे आंदोलन होईल त्यावेळी संपूर्ण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही त्यांच्या सहभागी होतील. महत्त्वाचं म्हणजे जो हमीभाव मिळाला पाहिजे. काजू बागायतदार सध्या अडचणीत आहे. ज्यांना जो हमीभाव मिळाला पाहिजे तो हमीभाव अत्यंत कमी आहे. जवळजवळ 130 रुपयाच्या आसपास हमीभाव आहे. तो जवळजवळ 200 रुपये हमीभाव मिळाला पाहिजे. यासाठी जे आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे त्यांच्या पाठीशी राहील आणि येणाऱ्या काळामध्ये पुन्हा आम्ही विरोधी पक्ष म्हणून उग्र आंदोलन करणार आहेत. जे परदेशातून कमी दरामध्ये जो काजू आयात केला जातो आणि जो कमी प्रमाणात त्याच्यावरती टॅक्स आहे तो टॅक्स जर वाढवला तर शासनाला जो येणारा काजू त्याचं पण मोठ्या प्रमाणात त्याचं निर्यात कमी होऊ शकेल आणि इतरचा काजू जो आहे तो मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना त्याचा हमीभाव मिळू शकेल. येणाऱ्या काळामध्ये जर केंद्र सरकार किंवा राज्य सरकारने ह्याचा हमीभाव दिला नाही तर शिवसेना यामध्ये पूर्णपणे स्वतंत्रपणे उतरेल आणि त्या काजू बागायतदारांना पाठिंबा जाहीर केल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप. प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स. गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरड नाका, मालवण, सिंधुदुर्ग. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग. काजू उत्पादनाला हमीभाव नसल्यानं कोकणातील लाखो शेतकरी अडचणीत सापडलेत. काजू बिला प्रति किलो 200 रुपये हमीभाव मिळावा अशी जोरदार मागणी करत काजू उत्पादक तथा फळ बागायतदार शेतकऱ्यांनी आंदोलन छेडत सरकारवर हल्लाबोल केलाय. दोडामार्गात शेकडोंच्या संख्येनं काजू उत्पादक तथा फळ बागायतदार शेतकरी या आंदोलनात सहभागी झाले होते. दोडामार्ग येथील सिद्धिविनायक मंदिरात एकत्र येत आपल्या मागण्यांकडे या आंदोलकांनी लक्ष वेधलं. या आंदोलनाची सरकारनं वेळीच दखल घेतली नाही तर यापुढे तीव्र आंदोलन छेडू असा इशारा शेतकरी संघाच्या वतीनं देण्यात आला. यावेळी शेतकरी आणि फळ बागायतदार संघाचे प्रवीण परब, अजित देसाई, चंद्रशेखर देसाई, डॉक्टर MB दळवी, मधुकर गावकर, अनिल मोरजकर, नारायण कावडे, विठोबा पालेकर, चंद्रशेखर सावंत, संदेश देसाई, शशिकांत गवस, संजय गवस यांसह काजू उत्पादक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शेतकरी बागायतदार संघाचा शेतकरी बागायतदार संघाचा पाहिजे मिळालाच पाहिजे. कोण म्हणतो देणार नाही. एकच भाव मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. आमच्या मागण्या
मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. सिंधुदुर्गातील शेतकरी जो आहे, तळ कोकणातील विशेषतः जो शेतकरी आहे, सावंतवाडी, दोडामार्ग, वेंगुर्ला, कुडा या भागातील शेतकरी जो आहे, सगळ्यात महत्त्वाचा जो तळ कोकणात काजू बागायतींसाठी जो प्रसिद्ध अशा प्रकारचे सावंतवाडी, दोडामार्ग 2 तालुके आहेत. तर तळ कोकणात आपण पाहू शकतो आज हे दोडामार्गमधील शेतकरी या ठिकाणी एकवटलेले आहेत. सगळ्यात जिव्हाळ्याचा प्रश्न ज्याच्यावर संपूर्ण उदरनिर्वाह या शेतकऱ्यांचा चालतो ते काजू पीक, आणि या काजू पिकाला हमीभाव मिळावा, काजू बीला हमीभाव मिळावा, अशा प्रकारची महत्त्वाची मागणी घेऊन हे शेतकरी आज धरणं आंदोलन करतायत. आपण थेट त्यांच्याकडे जाऊया, त्यांची नेमकी मागणी काय आहे. कारण संपूर्ण राज्यात सगळ्या पिकांना एक हमीभाव किंवा दर मिळतोय, पण काजू जे पीक आहे आणि हा जिव्हाळ्याचा विषय आहे, हा आजही हमीभावापासून अपेक्षित आहे. त्याच्यासाठीच हे आंदोलन होत आहे. साहेब नमस्कार. या ठिकाणी दळवी साहेब आहेत. दळवी साहेब, काय सांगाल? आपण शेतकऱ्यांना एक हाक दिली, संपूर्ण उठाव झाला, सगळे शेतकरी या ठिकाणी एकत्र झालेत, प्रत्येक गावचे सरपंच असू दे, नागरिक असू दे, आणि खऱ्या अर्थाने जे काजू आणि संपूर्ण बागायतीमध्ये शेतकरी आहेत, बागायतदार आहेत, त्यांना जिव्हाळ्याचा प्रश्न काजू आहे आणि त्यांना हमीभाव मिळत नाही आहेत. गेली अनेक वर्ष याची मागणी होते. काय सांगाल, नेमकी ही किती हमीभावाची मागणी आहे आणि एकूणच हे संपूर्ण काजू पिकाचं गणित कशा प्रकारे आपण या ठिकाणी विश्लेषित करा? काजू हा इथला जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. कारण इथला जो प्रत्येक गावागावात प्रत्येक जो शेतकरी आहे हा काजू बागायतदार आहेत. त्याचे थोडेफार का होईना पण काजू आहेत, आणि त्याचं उदरनिर्वाहाचं साधन जे आहे हे मुख्य पीक म्हणजे आपल्याकडे काजू आहे. आणि डोंगरदऱ्या असू दे, काही असू दे, लोक ते अक्षरशः काबाड कष्ट करून मरून दिवस उन्हातनं संपूर्ण काम करून अक्षरशः ते काजू त्यांनी बागा उभा केलेल्या आहेत. आणि ह्या आता 1990 पासून जो रोजगार हमी कार्यक्रम सुरू झाला तिथपासून लोकांनी बागायती, या शेतकऱ्यांनी बागायती उभ्या केलेल्या आहेत. आणि आज आपण बघतो आहोत जो काजूला दर पाहिजे, ज्यांच्या कष्टाला काहीतरी कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे, हा मिळत नाही आहे. आणि काजूचा दर कुठेतरी 100 रुपये, 125 रुपये याच्या पलीकडे तो गेला. मध्यंतरी एकदा 180 रुपये काजूचा दर गेला होता, विचार करा तुम्ही. आणि त्याच्यानंतर ते दर पडला. बाकी काजूचे मार्केटमध्ये तुम्ही गेलात, काजू गर घ्यायला गेलात तर तुम्हाला तो 800-900 रुपये किलो मिळतो आहे. आणि काजू बी जर तुम्हाला घेतली तर ती काजू बीची जी हे आहे तुम्हाला ते 100 रुपये आणि 90 रुपये कधी पण जातो, कधी 120 रुपये पण जातो. हे अक्षरशः म्हणजे शेतकऱ्यावरती अन्यायकारक म्हणजे हा हे आहे. याला कुठंतरी शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळावा. आणि त्याच्यासाठी सगळा जो खर्च काढला आणि काय काढलं, आणि हे जर स्वामीनाथन आयोगाचं जर प्रमाण लागू केलं आपण तर त्याला जवळजवळ 200 रुपये जो दर आहे हा 200 रुपये मिळालाच पाहिजे, तरच कुठेतरी शेतकरी जगू शकेल. अन्यथा शेतकऱ्याला ह्या बागा वगैरे सोडण्याशिवाय पलीकडे काही राहणार नाही. जे आहे ते डोंगर तसेच पडी राहतील. लोकांनी कष्ट केलेले आहेत, त्यांचे कष्ट सगळे वाया जातील, असं तरी मला इथं सांगावं असं वाटतं आज सगळ्यांना. आणि सगळ्यांनी सगळ्यांना आवाहन केलेलं आहे. आणि सगळे आमचे हे बागायतदार सगळे एकजुटीने आधी जमलेले आहेत. हे त्यांच्या न्याय हक्कासाठी जमलेले आहेत आणि त्यांना तो न्याय मिळावा, अशी शासनाकडनं न्याय मिळावा अशी आमची अपेक्षा आहे. गोवा सरकारने तर ऑलरेडी 150 रुपये त्यांचा काजू दर दिलेला आहे काजू बिला. आणि महाराष्ट्र शासनाने, कारण आमच्या आता सगळी लागवड जी आहे या आधुनिक चांगल्या जातीच्या काजू ज्या आहेत ह्याची लागवड केल्यामुळे हा दर आम्हाला अपेक्षित आहे आणि तो मिळावा ही आमची धारणा आहे. नक्कीच आपण शास्त्रज्ञ म्हणून काम केलं आहे आणि कोकणातील विशेषतः दोडामार्ग तालुक्यातील जो काजूगर आहे त्याला एक विशिष्ट मागणी आहे, विशिष्ट त्याचा दर्जा आहे आणि त्याच्यामुळे ज्याच्या दराची मागणी सुद्धा काजूगराची आहे ती मोठ्या प्रमाणात होते. काय ही नेमकी खूबी आहे आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात या काजूगराला मागणी आहे? आपला वेंगुर्ला काजू जो आहे त्याच्यातनं हा इथल्या स्थानिक जातीतनं निवड करूनच आपण ते काजूच्या जाती तयार केलेल्या आहेत. आणि ती जी आहे त्याला GI नामांकन म्हणजे भौगोलिक त्याला हे मिळालं आहे त्याच्यातनं. तर त्याच्यासाठी त्याला दर जो आहे हा दर आमची अपेक्षा, कारण हा काजू तुम्हाला जगामध्ये 1 नंबरचा काजू आहे जगामध्ये. बाकीच्या नंतर काजू आहे त्यांचा घर पांढरा असतो, आपला एक साधारण पिवळसं त्याला झाग असते आणि हा घर असतो, घराची साईज मोठी असते. आणि आज तो बाहेर जर परदेशामध्ये जायचा तर त्याला 1,500-2,000 हजार रुपये तुम्हाला किलोला दर मिळायचा. पण तोच आज लोक इथं काय करतात, बाहेरचा जो आहे म्हणजे बाहेरचा माल आणायला सुरुवात केली. कारण आपल्याकडचा काजू आहे हा काजू तुम्हाला तेवढा कारखानदारांना पुरत नाही म्हणून ते बाहेरनं माल आणतात. आणि बाहेरनं माल आणल्यामुळे त्याचा दर जो आहे त्याच्यामध्ये मिक्स करून हा काजू विकला जातो आणि असं विकून ते संपूर्ण त्याच्यावरती हे करतात. आज संपूर्ण जगाचं जर आपण हे बघितलं तर पूर्वी 10 वर्षापूर्वी असणारं आपल्याला एक्सपोर्ट आणि आताचा एक्सपोर्ट ह्याच्यामध्ये भयंकर तफावत. आता हा एक्सपोर्ट आपला कमी झालेला आहे. कमी का झालेला आहे तर हे जे माल मिक्स करतात एकमेकात हे करून असं आणि माल पाठवतात परदेशात. कारण परदेशामध्ये तुम्हाला कुठंही लोक फार चोखंदळ असतात, त्यांच्याकडे पैसा आहे आणि हा पैसा असून त्यांच्याकडे उगाच जर त्यांना कसलाही माल दिला तर ते घेणार नाहीत आणि ते घेत नाहीत. हां, आणि त्यांनी मग ते आता हे एक्सपोर्ट जो आपलं तर कमी केलं. माल कोणाला बसला आहे? आम्हा शेतकऱ्यांना बसला आहे. आता इम्पोर्ट ड्युटी पूर्वी 20% होती, आज किती आहे मला सांगा इम्पोर्ट ड्युटी? आज 2.5% आले.
मेले कोण? इथले बागायतदार मेलेत, संपूर्ण बागायतदार मेलेत. जर तुम्ही तिथला माल सगळा येत असेल ना, तुम्ही जर त्याला 20% तुमची त्याच्यावरती इम्पोर्ट ठेवले असतील, मग त्यांचा दर सुद्धा जो आहे ना हा 140पर्यंत गेला असता. आणि त्या 140पर्यंत गेला असता तर मग आमच्या बागायतदारांना पण तिकडे तेवढा दर त्यांना देणं भाग पडलं असतं. मूळ दुखणं तुम्ही सांगताय ते आहे, परदेशातील जो काजू बी आहे तो कमी दराने कमी दर, त्याच्यामुळे आपल्या काजू बीला भाव मिळत नाहीत आणि म्हणूनच तुमची मागणी 20% त्याच्यावरती आयात कर बसवला पाहिजे, तरच कुठेतरी याच्यावरती लोकांना बागायतदार न्याय मिळू शकेल. कारण तो जर तुम्ही स्वस्त दिला, तुम्ही कोणाचा फायदा बघतात? एक 10 कारखानदारांचा फायदा बघतात, हां, किंवा जे 20-25 लोकांचे दलालांचे तुम्ही फायदा बघतात. पण बाकीचे लाखो जे शेतकरी जे आहेत, हां, जे कष्ट करणारे आहेत, जे बागायतदार आहेत, त्यांचं कोण बघणार आहे? त्यांचं तुम्ही बघा ना. जे तुम्ही ड्युटी कमी करता किंवा काय कमी करता, त्यांचं सगळ्यांचं बागायतदारांचं आहे ना, त्यांचं तुम्ही बघा, त्यांचं भलं बघा. याच्यातनं तर हे बघितलं तर तुम्हाला चांगल्या प्रकारे त्यांच्या शेतकऱ्यावरती हा दर आहे तो व्यवस्थित मिळू शकेल, काही अडचण येणार नाही. नक्कीच. मी देसाई साहेबांकडे आलो. देसाई साहेब, आपण स्वतः एक काजू बागायतदार आहात. सगळ्या शेतकऱ्यांसाठी अनेक प्रकारचे संघर्ष आपण केलेलेच आहेत, पण काजू बागायतदार म्हणून काय अडचणी आहेत शेतकऱ्यांच्या? कशासाठी हा सगळा शेतकऱ्यांचा जो संघर्ष आहे, मागणी आहे, ती का नेमकी? मी सुरुवातीला शेतकरी फळ बागायतदार संघ सावंतवाडी आणि दोडामार्ग या संघाचा संचालक या नात्याने जमलेल्या सर्व माझ्या शेतकरी बांधवांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. आज खऱ्या अर्थानं या गणेश मंदिरामध्ये आपण शेतकऱ्यांसाठी आणि मुख्यतः काजू बागायतदारांसाठी ही पहिली आपली चळवळ आहे. या चळवळीमध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी सहभागी झालं पाहिजे. जसं आपलं फळ बागायत संघ स्थापन केला, त्या संघामध्ये सभासद झाले पाहिजे आणि संघाला बळकटी दिली पाहिजे. आज आमची जी खरी अडचण जी आहे ती किमान हमीभाव हा आपल्याला मिळाला पाहिजे. आणि काजूला जो खर्च आहे हा वेंगुर्ला विद्यापीठ म्हणा किंवा दापोली विद्यापीठ यांच्या अंदाजाने हा 130 रुपयाच्या आसपास काजूला खर्च येतो. आणि स्वामीनाथन आयोग जो आहे त्या आयोगाच्या म्हणण्यानुसार किमान 1.5 पट हा हमीभाव दिला पाहिजे. त्यामुळे आपल्या काजूला आज 195 रुपये हा किमान हमीभाव मिळाला पाहिजे. म्हणून आमची जी मागणी आहे की 200 रुपये हमीभाव हा स्वामीनाथन समितीच्या आयोगाच्या शिफारशीनुसार आपल्या काजूला मिळालं पाहिजे. मुख्यत्वे आता आपण जो प्रश्न विचारला सरांना, आपल्या दोडामार्ग तालुक्यामध्ये काजूची जी प्रत आहे ही प्रत 130 किलोचा काउंट आहे आणि त्यामुळे ह्या काजू बिला बाजारापेक्षा 10 रुपये जास्त भाव आहे. दुसरी गोष्ट, आपल्या शेजारी गोवा राज्य असल्यामुळे त्या ठिकाणी दारू काढली जाते, काजूची फेणी काढली जाते आणि त्या फेणीसाठी हा आपला काजू बोंडू हा घेऊन गेला जातो. त्यामुळे इथं पडलेला बोंडू जो आहे हा पडलेल्या बोंडूवरच या ठिकाणी काजू गोळा केले जातात. त्यामुळे उर्वरित तालुक्यामध्ये किंवा उर्वरित जिल्ह्यामध्ये हा प्रकार नसल्यामुळे आपल्या भागामध्ये पडलेला काजू बी हा गोळा केला जातो. आपण काजू बी काढत नाही. प्रामुख्याने इम्पोर्ट काजूमध्ये आणि आपल्या दोडामार्गच्या काजूमध्ये सगळ्यात जमीन आसमानचा जो फरक आहे तो म्हणजे पिकलेला बोंडू आपल्या भागामध्ये पडला जातो आणि त्या पिकलेल्या बोंडूचीच कास आपण काढतो. त्यामुळे परिपक्व असा बोंडू असल्यामुळे आपल्या काजूला अत्यंत चांगल्या तऱ्हेची जी चव आहे ती चव येते. दुसरा भाग म्हणजे आपली जमीन जी आहे ही जमीनसुद्धा त्यात क्षारयुक्त असल्यामुळे आपल्या काजूला चांगला दर मिळतो. नक्कीच. मी म्हणतोय प्रवीण परब यांच्याकडे. परब साहेब, आपण अतिशय खूप मेहनत घेतली याविषयी, सगळ्या शेतकऱ्यांना सुद्धा संघटित करण्यासाठी सगळ्यांनीच मेहनत घेतली. शेतकऱ्यांना काय आव्हान कराल? ही जी आज एकजूट दाखवलेली आहे, एक सुरुवात झालेली आहे की आपल्या न्याय्य हक्कांसाठी, कारण शेतकरी शेतात राबतो आणि ह्याच्यावर संपूर्ण प्रजा जी आहे त्यांचं सगळ्या गोष्टी भागत असतात. त्यांना काय संदेश द्याल जर आपल्या ह्या सगळ्या न्याय मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे? संदीपजी, ह्या आंदोलनाच्या निमित्ताने मी प्रकर्षाने सांगू इच्छितो की 2004 मध्ये केंद्र सरकारने स्वामीनाथन आयोग अस्तित्वात आणला आणि 2014 मध्ये त्यावेळी तो सरकारने मान्य केला. ह्याचाच अर्थ की प्रत्यक्षपणे त्याने जो काजू कुठल्याही पिकाचं जे उत्पन्न आहे त्या उत्पन्नाच्या खर्चापेक्षा 1.5 पट हमीभाव हा सरकारनं देणं हे न्याय्य आहे आणि त्या न्याय्य हक्कासाठी आपण सर्वजण इथे जमलेलो आहोत. प्रामुख्याने जे काजू विषय आहे तो तुम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे आपल्या ह्या 4 तालुक्यासाठी सगळे शेतकरी निर्भर करतात आणि आपले शेतकरी असे आहेत, माझ्या कोकणातला तळकोकणातला शेतकरी असा आहे की तो समाधान मानणाऱ्यापैकी आहे. म्हणून आजतागत आशा आणि समाधान ह्याच्याशिवाय माझ्या शेतकऱ्याने काय बघितलं नाही, राज्यकर्त्यांनी लक्ष दिलेलं नाही आणि आज निश्चितपणे असं पेटून उठण्याची आज वेळ आलेली आहे. कारण पुढील पिढी जी आहे ती आपल्याला माफ करणार नाही. या निमित्ताने माझ्या सर्व शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो की मित्र हो, आज जर आपल्याला मिळालं नाही तर ते कधीच मिळणार नाही आणि मागून आणि ओरबडून घेतल्याशिवाय आपल्याला सरकार देणार नाही. तर ह्याच्यानंतर आपण बाजूचा जर विचार केला, आजरा तालुक्याचा आपण विचार केला तर आजरा तालुक्यामध्ये 35 कारखाने आहेत
मग तिथला युवक थांबला, रोजगार मिळाला. मला सांगा हो, माझ्या तालुक्यामध्ये रोजगाराच्या काय संधी आहेत? एकमेव पीक आहे ते म्हणजे माझं काजू आहे, उदरनिर्वाहाचं साधन आहे. आणि त्याच्यावर जर आपण दुर्लक्ष करत असू तर आपली पुढील पिढी आपल्याला माफ करणार आहेत का? तर ह्याचा आपण सर्वांनी विचार केला पाहिजे. तुम्ही म्हटलात माझ्या शेतकऱ्यांना काय आव्हान असेल, तर माझ्या शेतकऱ्यांनी आपल्या न्याय हक्कासाठी पेटून उठलं पाहिजे, आक्रोश आंदोलन ह्याच्यापुढे उभे राहिले पाहिजे, आणि तरच हे सरकार जाग होईल असं या निमित्तानं मला वाटतं. मगाशी दोन्ही वक्त्यांनी जे तांत्रिक मुद्दे मांडले त्यापैकी महत्त्वाचा म्हणजे 20% आयात कर झाला पाहिजे, नाहीतर त्यांचा काजू 80 रुपये किलो मिळतो, मग माझा काजू 150 आणि 150 कोण घेईल? म्हणून तो 20% आयात कर वाढला पाहिजे. आणि आम्हाला स्वामीनाथन आयोगाप्रमाणे खर्चाच्या, उत्पादन खर्चाच्या 1.5 रक्कम शासनाने दिलीच पाहिजे अशी आमची आग्रहाची मागणी आहे. नक्कीच अतिशय समर्पक आणि मुद्देसूद मांडणी या ठिकाणी परब साहेबांनी केली आहे. मी आता जातोय जे खऱ्या अर्थाने एक मातीतील शेतकरी आहे, ज्याने गेली 25 ते 30 वर्ष म्हणजे ज्यावेळी फलोत्पादन योजना कोकणामध्ये राबविली जात होती अशा कालावधीमध्ये काजू लागवड जी कलमी काजू लागवड, कारण पारंपरिक या ठिकाणी काजू लागवड होती, पण वेंगुर्ला पद्धतीची जी जातीची जी कलमांची लागवड आहे जी अधिक उत्पन्न देणारी अशा प्रकारची सेंद्रिय काजू लागवड आणि एकूणच काजू लागवड हे सगळे प्रयोग ज्यांनी राबवलेत. आणि शेतकरी आणि शेतकऱ्यांना उत्पन्नाचं मुख्य साधन, कारण यापूर्वी पारंपरिक शेती केली जात होती, पण व्यावसायिक शेतीतून कसं उत्पन्न साधता येईल या सगळ्या गोष्टींना ताळमेळ घातला. मात्र आज शेतकऱ्यांचा जो खरा आक्रोश आहे, कारण एवढं मर्म मरून शेती करायची आणि त्याचं जे आपला भाव आहे तोच मिळत नसेल तर शेतकऱ्यांनी काय करावं, या सगळ्या गोष्टींशी मला वाटतं मोरजकर साहेब चांगल्या पद्धतीने मांडणी करतील. मोरजकर साहेब, एक काजू बागायतदार शेतकरी म्हणून आपण गेली अनेक वर्ष या क्षेत्रामध्ये आहात. सगळ्या शेतकऱ्यांच्या ज्या भावना आहेत ज्या आपण ऐकल्यात, त्यांच्या भावना आणि वस्तुस्थिती जी आज शेतकरी वर्षभर काय राबतो त्या शेतीमध्ये आणि त्याच्यानंतर किलो मागे 200 रुपये भाव मागतो, हे गणित नेमकं कसं मांडणार? संदीप साहेब, आज काजू शेती परवडणारी नाही, कारण मजूर 800 रुपये घेतात आणि बाया 500 रुपये किंवा 400 रुपये त्यांचं जेवण खावण, आणि उन्हात राबून हवामानावर अवलंबून असल्यामुळे शेती परवडत नाही, पीक येत नाही व्यवस्थित, बरेचसे खटपट करावे लागतात. आता काय झालं आहे, वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे बाहेरचा काजू कारखानदाराला 80 रुपये पोत मिळतो, 80 रुपये पोत मिळतो. बाहेरचा काजू हा कमी असल्यामुळे आता कारखानदारांनी काय केलं आहे, आमचा लोकल मिनरल म्हणजे जे जमिनीत मिनरल आहे त्यामुळे आपल्या ह्या काजूला टेस्ट आहे. दोडामार तालुक्याचा 1 नंबरचा टेस्ट आहे, कारण स्वतःची काजू टेस्ट होऊन मला गव्हर्नमेंटने सेंद्रिय शेतकरी सर्टिफिकेट दिलेलं आहे. आता सुद्धा परवा मुंबईला काजू गेल्यात, टेस्ट झाल्यात, पूर्ण मी सेंद्रियच करतो. नैसर्गिक शेती ही थोडीशी फायद्याची आहे, पण आपण त्याचा अभ्यास करून करायला पाहिजे. पण आजची शेती ही रासायनिक खताची परवडणारी नाही, कारण हा जो माल बाहेरचा आहे, आता मी देसाई साहेब आहेत, आम्ही 1992-94 मध्ये एक झरेबांबरला समिती केली होती. आज झिला पाटेकर गेले, त्याचे अध्यक्ष अजून गुळेकर आहेत, हे पण स्वतः कारखानदार. या 4-5 कारखाना, तो एक नांगरे म्हणून होता, त्या 4-5 कारखानदाराला बोलवले आणि त्यावेळी दर 130-140 रुपये होता. मग या कारखानदारात कॉम्पिटिशन लागलं, तो 5 रुपये वाढायला लागला, तो 5 रुपये. त्यावेळी आम्ही 180 रुपयाने आम्ही रेट केला होता आणि ह्या माणसाने 180 जण आमची काजू खरेदी केली होती. त्यावेळी परवडत होतं, आज हे परवडणारं नाही. म्हणून आज गोव्याची परिस्थिती बघितली, गोवा सरकारची, तर गोवा बागायतदार हा 130-140 रुपयांनी खरेदी करतो माल आणि त्या शेतकऱ्याला 20 ते 30 रुपये सबसिडी देतो. आमचं तसं म्हणणं नाही, सबसिडी तुम्ही द्या असं म्हणणं नाही, पण तुम्ही जो आमचा मिनरलचा माल आहे, ओरिजिनल माल आहे, ज्याला गोडी आहे, त्या मालाचा काहीतरी हमीभाव ठरवण्यासाठी निदान कमीत कमी 200 रुपये नाही, पण 180 ते 190 रुपये भाव येण्याची गरज आहे, तरच ती आमची शेती परवडणार आहे. माझ्या लहानपणात मांगेलीसारख्या भागात, डोंगराळ भागात ही पारंपरिक काजू होत होती आणि ह्या पारंपरिक काजूच्या पिकावर हे आपलं वर्ष चालवायचे, आपला संसार चालवायचा. त्याच्यात म्हणजे त्यावेळी काजूला दर पण नव्हता, पण ठराविक एरिया असल्यामुळे काजू जात होती, काजूला उठाव होता, काजूला भाव होता. त्यामुळे ही लोक आपल्या मुलांची लग्नसुद्धा त्या व्यवहारात करायची. आज मेळ बसत नाही, व्यवहारला ह्या शेतीला मेळ बसत नाही. आम्ही 4 रुपये खर्च करतो आणि आज आमच्याकडे ₹1 ते ₹1.5 निघतो आहे. नक्कीच, कारण ही आपण सांगता ती खरी वस्तुस्थिती आहे. अगदी
अगदी महत्त्वाचा विषय ह्याच्यामध्ये की खर्च अधिक आणि जे उत्पादन मिळतं ते कमी, अशा प्रकारच्या या काजूमध्ये आज अडचणीचा मुद्दा होतोय आणि त्याचमुळे हे लोक 200 रुपये हा हमीभाव मागतायत आणि हा 200 रुपये हमीभाव मिळण्यासाठी हा शेतकऱ्यांचा उठाव आहे आणि वास्तव आहे. कारण इथलं कोकणातील जे अर्थकारण आहे, कारण 3 महिने शेती हंगाम करायचा आणि त्याच्यावर वर्ष चालवायचं, त्याच्यावर गुजराण करायची, अशा प्रकारचं हे उत्पादन वर्षभर त्या काजू बागायतीमध्ये मेहनत केली जाते आणि अवघ्या 3 महिन्यामध्ये उत्पादन येतं. मात्र त्याचा रिझल्ट जो आहे तो अतिशय कमी मिळतो आणि एकूणच हे संपूर्ण जो उठाव आहे शेतकऱ्यांचा तो राज्य शासनापर्यंत पोचला पाहिजे. राज्य शासनाने ठोस हमीभाव या शेतकऱ्यांसाठी लागू केला पाहिजे. निश्चित यातूनच कोकणातील जे शेतकरी आहेत, जी शेती आणि शेतकरी आहे ते जगणार आहे. आज शेतीकडनं बरीचशी सगळी मंडळी आहे, यंग जनरेशन आहे ते दूर होत चालले आणि अशावेळी जर शासनाने ठोस भूमिका घेतली आणि पूर्ण शेतीतील प्रमुख पीक काजू उत्पादन जे आहे, कोकणातील अर्थकारणाचे मुख्य जे पीक आहे काजू उत्पादन, याला जर शासनाने हमीभाव दिला तर येणारा काळ निश्चित या शेतीसाठी आणि शेतकऱ्यांसाठी सुवर्णकाळ असेल. कोकणसात लाईव्हसाठी संदीप देसाई, दोडामार्ग. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आताच्या घडीची मोठी बातमी. माजी खासदार निलेश राणे यांच्या गाडीवर चिपळुणात आमदार भास्कर जाधव यांच्या कार्यालयासमोर दगडफेक करण्यात आली. त्यामुळे चिपळुणात जोरदार राडा झाला असून राणे आणि जाधव यांचे कार्यकर्ते एकमेकांना भिडले. या राड्यामुळे जमलेला जमाव पांगवण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराचा मारा केला. या घटनेनं कोकणात राजकीय राडा सुरू झालाय. भास्कर जाधव यांनी अलीकडेच उद्धव ठाकरे यांच्या कणकवली दौऱ्याप्रसंगी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या वर टीका केली होती. त्यामुळे संतापलेले माजी खासदार निलेश राणे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि भास्कर जाधव यांच्यावर जहरी टीका केली. त्यांचा समाचार घेण्यासाठी आपण त्यांच्या मतदारसंघातच सभा घेऊ आणि तिथंच बोलू असा निलेश राणेंनी इशारा दिला होता. गेल्या 2-3 दिवसात आमदार भास्कर जाधव यांनी आपल्याला धमक्या येत असल्याचं विधान केलंय. त्यामुळे संतापलेल्या जाधव समर्थक कार्यकर्त्यांनी बुधवारी चिपळूण पोलिसांना निवेदन देत निलेश राणे यांची सभा रद्द करण्याची मागणी केली होती. शुक्रवारी दुपारी निलेश राणे गुहागरकडे जाण्यासाठी निघाले होते. 5 ते 5:30 वाजण्याच्या दरम्यान निलेश राणे यांच्या गाडीसह सर्व ताफा आमदार जाधव यांच्या चिपळुणातील कार्यालयासमोरून जात असताना अचानक त्यांच्या गाडीवर दगडफेक झाली. त्यामुळे एकच गोंधळ उडालाय. दोन्ही बाजूचे कार्यकर्ते एकमेकांना भिडलेत. याची पुसटशी कल्पना पोलिसांना होती. याची दखल घेत पोलीस तयार होते. मोठा जमाव जमताच पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या. या दगडफेकीत आणि धावपळीत 7 ते 8 कार्यकर्ते जखमी झाल्याची माहिती मिळते. दरम्यान आता चिपळूणमधील वातावरण तंग बनलंय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. गेल्या 40 वर्षात जिल्हा बँकेनं केलेली प्रगती लक्षणीय असून पुढील काळात स्पर्धात्मक वातावरणामुळे जिल्हा बँकांना विविध आव्हानांना सामोरं जावं लागणार आहे. यासाठी विविध क्षेत्रातील संधींचा सुयोग्य वापर करणं आवश्यक आहे. चांगले ग्राहक येण्यासाठी चांगली सेवा देणं आवश्यक असून याकरिता विविध डिजिटल माध्यमातील नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करणं गरजेचं आहे. अशा प्रकारच्या सेवा देत असताना सायबर सुरक्षेची काळजी घेणं खूप गरजेचं असल्याचं मत नाबार्डचे अध्यक्ष के.व्ही. साची यांनी जिल्हा बँकेच्या भेटीच्या
सहभाग वाढवण्यासाठी नाबार्ड जिल्हा बँकेंना सर्वतोपरी मदत करेल असं सांगून बँकेच्या विविध आकडेवारीचं विश्लेषण करत बँकेला बहुमोल असं मार्गदर्शन केलं. डिपार्टमेंट का जो मंत्री साहब है, जो अमित शाह साहब, उन्होंने बहुत सारे स्कीम कोऑपरेटिव्स के लिए लेके आया है, क्योंकि आप जानते हैं कि वो कोऑपरेटिव से वो पैक्स चेयरमैन थे और डीसीसीबी का डायरेक्टर भी था, फर्स्ट स्टेट कोऑपरेटिव बैंक में भी डायरेक्टर रहा है. उनको पता है कि पैक्स और डीसीसीबी और कोऑपरेटिव सिस्टम, पूरा कोऑपरेटिव सिस्टम कैसे चल रहा है और कैसे चलना है. उन्होंने एक बड़ा स्कीम लेके आया जो पैक्स का जो कंप्यूटराइजेशन है, और उसमें लगभग 2500 करोड़ का जो स्कीम है पूरा भारत में एक ही कंप्यूटर सॉफ्टवेयर से सभी पैक्स को जोड़ना. उसमें 63,000 पैक्स आइडेंटिफाई किया हुआ है. उसमें लगभग 15,000 अभी DCT स्टेज में आया हुआ है, जो उनका लेगेसी डेटा कंप्यूटर में लेके आया है. अमित शाह साहब का ये मानना है कि जो इनॉग्रेशन करना है, सिर्फ इनॉग्रेशन से नहीं चलेगा, काम करने के बाद इनॉग्रेशन करना है. ये है उनका जो निर्देश था. मैंने कहा है कि 63,000 पहले ये 3 साल में करने का प्लान लेके आया है, बाद में चेंज किया है. नहीं, 3 साल नहीं चलेगा, 1 साल से कम जो टाइम लेके ये काम खत्म करना है. उसमें नाबार्ड 10% का जो 220 करोड़ 225 करोड़ हम दे रहे हैं इस स्कीम में. बाकी सेंट्रल गवर्नमेंट और स्टेट गवर्नमेंट का शेयर में जाता है. तो स्टेट गवर्नमेंट का शेयर में आता है कि जो हार्डवेयर वो स्टेट गवर्नमेंट का शेयर में आता है. बाकी सॉफ्टवेयर का और ट्रेनिंग का बाकी बड़ा काम जो भी है वो नाबार्ड और सेंट्रल गवर्नमेंट का जो शेयर से जाता है. अभी हम 25,000 के करीब पैक्स पूरा इंडिया में DCT स्टेज में लेके आया है. नाउ मेरे को एक खुशी है कि आपको बताने के लिए कि 24 तारीख को प्रधानमंत्री जी ने एक प्रोग्राम को इनॉग्रेट कर रहा है, क्योंकि 25,000 वो खत्म हो गया है. अभी लगभग 17,000 के करीब हम आ चुके हैं. ये सिर्फ कंप्यूटराइजेशन का बात नहीं है, मतलब ये कंप्यूटराइजेशन के बाद बिजनेस प्रोसेस री-इंजीनियरिंग भी करना है. अमित शाह साहब का मानना है कि अभी जो रूरल इकोनॉमी में 40% जो ट्रांसैक्शंस होता है वो सब कोऑपरेटिव्स के ही थ्रू होना चाहिए. उसके लिए बहुत सारे स्कीम लेके आया हूँ. अभी तक वो स्कीमों के बारे में फील्ड लेवल पे तक मालूम नहीं है, क्योंकि ये सब सेंट्रल लेवल पे और स्टेट लेवल पे चर्चा चल रहा है. मेरे ख्याल से हम 63,000 का जो कंप्यूटराइजेशन लगभग मई में खत्म हो जाएगा. उसके बाद जून से हम बिजनेस प्रोसेस री-इंजीनियरिंग का काम भी करना चाहिए, क्योंकि ये जो अभी तो पैक्स का मेंबरशिप है 200 है और 400 है, 1,000 तक जा सकते हैं. तो मैंने अभी पूछा है कि इधर PM किसान का जो बेनिफिशरीज कितना होता है, उन्होंने कहा है कि 1,64,000 के करीब PM किसान बेनिफिशरीज है. उसमें लगभग 45,000 की कोऑपरेटिव बैंक है. अमित शाह साहब का कहना है कि जो PM किसान बेनिफिशरी जितना भी हो वो सारे कोऑपरेटिव्स के थ्रू ही काम करना है, क्योंकि जो वेलफेयर उससे बनता है एक कोऑपरेटिव सिस्टम में ही होगा. क्योंकि इसका जो भी मुनाफा होता है या कुछ ट्रांसैक्शन में गवर्नमेंट का सब्सिडी होता है, ये सब कोऑपरेटिव सोसाइटीज को मिलेगा और ये सब मेंबर्स को मिलेगा. एक प्राइवेट सेक्टर का आदमी आके ये जो प्रॉफिट लेके जाएगा नहीं, क्योंकि अगर कोऑपरेटिव सोसाइटी के थ्रू ये सब किया तो जो भी मुनाफा होता है, जो भी प्रॉफिट होता है, ये मेंबर्स को ही जानना चाहिए. तब वेलफेयर बढ़ेगा, वो गांव का वेलफेयर भी बढ़ेगा. अभी आपको मालूम है कि पूरा जो बहुत सारे स्कीम है, जैसे जनौषधि केंद्र है, प्रोक्योरमेंट है, PDS शॉप्स का सिस्टम है, चार्जिंग स्टेशन है. और अभी एक गुजरात में एक और स्कीम और एक अभियान चल रहा है कि डायरी सोसाइटीज. अब तक जो गुजरात का डायरी सोसाइटी के बारे में आपको पता है कि सब बहुत बड़ा डायरी सोसाइटीज है. तो पूरा कमर्शियल बैंक और प्राइवेट बैंक्स उसका खाता लेके जा रहे थे अभी तक. तो अभी एक अभियान चल रहा है कि जो भी डायरी सोसाइटी है वो सब डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव बैंक से ही जुड़ना है. वो उन सभी डायरी सोसाइटीज को जो भी अभी दिया है ना हैंडल मशीन वो देंगे
और ये जो डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव बैंक का बैंक मित्र बना के काम चलेगी। इससे ये फायदा हुआ कि अभी तक उस एरिया में प्राइवेट बैंक्स जो लोन दे डेयरी फार्मर्स को, जो मिल्क बोरिंग मेंबर्स को जो लोन देता है वो 24% में देता है या कुछ 30% में देता है। अभी ये सब डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव बैंक में आने से ये सभी लोगों को केसीसी देता है। केसीसी आपको पता है कि 4% ब्याज में मिलता है। अगर आप एक तरह से सही टाइम पे रिपे किए तो आपको 4% में मिलेगा। कुछ स्टेटों में ऐसा इसमें एडिशनल इंसेंटिव भी दे रहा है, जैसे गुजरात में 2% का और इंसेंटिव दे रहा है, तो 2% में ये डेयरी फार्मर्स को केसीसी मिलेगा। वो केसीसी 1,60,000 तक विदाउट सिक्योरिटी देगा, उनका टर्नओवर के हिसाब से देगा। तो अभी एक ऐसा हुआ कि लगभग 8 लाख अकाउंट्स डेयरी फार्मर्स का अकाउंट्स डीसीसीबी में खुला है। पूरा जो अकाउंट्स अभी तक प्राइवेट बैंक्स में थे या कमर्शियल बैंक्स में थे, ये सब अब डेयरी सोसाइटीज डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव बैंक में आया। और एक और आदेश दिया था कि एनडीडीबी जैसा, अमूल का जो है एनडीडीबी जैसा बड़ा संस्था, कोऑपरेटिव संस्थान है, वो अभी तक प्राइवेट बैंक्स में, क्योंकि प्राइवेट बैंक कुछ और फैसिलिटीज देके ये सब बता रहे थे, बट उनको भी कहा है कि आगे गवर्नमेंट का कोई मदद चाहिए तो वो अकाउंट्स भी डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव बैंक या स्टेट कोऑपरेटिव बैंक में आना चाहिए। ऐसा भी आगे मतलब आगे जो फार्मर प्रोड्यूसर ऑर्गेनाइजेशन जो भी बनना है वो भी पैक्स ही बनेगा। पहले एग्रीकल्चर डिपार्टमेंट ने अलग अलग फार्मर प्रोड्यूसर ऑर्गेनाइजेशन बनने के लिए कंपनी एक्ट में बनने के लिए आदेश दिया था। अभी अमित शाह साहब ने बताया कि आगे जो भी फार्मर प्रोड्यूसर ऑर्गेनाइजेशन होगा वो कोऑपरेटिव सेक्टर में ही होगा और पैक्स बनेगा, क्योंकि उसमें जो भी सब्सिडियां हैं ये सब पैक्स को ही मिलना है। और सभी जो डिपार्टमेंट्स है, जैसे फिशरीज डिपार्टमेंट हो, एनिमल हस्बेंड्री डिपार्टमेंट हो या कॉर्पोरेशन फिनेंस डिपार्टमेंट हो, सभी डिपार्टमेंट्स, इवन सिविल सप्लाईज डिपार्टमेंट में, सभी डिपार्टमेंट्स को ये आदेश दिया हुआ कि जो ग्राउंड लेवल पे जो भी काम होना है वो कन्वर्ज करना है, ये कन्वर्ज कोऑपरेटिव सोसाइटीज में करना है। अगर कोऑपरेटिव सोसाइटीज ये जो सेंट्रल गवर्नमेंट का जो भी स्कीम्स में भागीदार करने का इच्छुक है तो उन लोगों को फर्स्ट राइट ऑफ फर्स्ट रिफ्यूजल देना है। उनके पास कैपेसिटी नहीं है तो वो कैपेसिटी बनाने के लिए क्या सोच रहे हैं वो कॉर्पोरेशन डिपार्टमेंट करेगा। तो ये पैक्स कंप्यूटराइजेशन का एक फर्स्ट स्टेप है, क्योंकि आगे जाके कोऑपरेटिव सोसाइटीज और डीसीसीबी बैंक, स्टेट कोऑपरेटिव बैंक, ये सब द्विगुना या तिगुना का बिजनेस बढ़ाना है 3 साल में या 5 साल में। तो वो ऐसा एक बड़ा, अगर बैलेंस शीट बढ़ाना है तो ये चाहिए कि एक ट्रांसपेरेंसी होना चाहिए, क्योंकि वो ट्रांसपेरेंसी कंप्यूटराइजेशन से ही आएगा। नहीं तो ये तो फैक्स लेवल पे क्या हो रहा है, फिजिकली क्या हो रहा है तो किसी को पता नहीं होगा और भी मुश्किल होगा। अगर एक एक फैक्स उनका बैलेंस शीट तिगुना या 14 या जितना भी हो सकता है, मैंने जो कहा है तो 40% का जो ट्रांसैक्शन जो उस एरिया में हो रहा है वो पैक्स के थ्रू और डीसीसीबी के थ्रू ही करना है। कुछ स्पेशलिटी लेके आना है तो वो भी लेके आने के लिए ये सब आपके जो आपका सोसाइटी का ये आइडिया आना चाहिए। उसके बाद जो आइडिया एक बिजनेस केस बनाने के लिए मदद नाबार्ड करेंगे और डीसीसीबी के बैंक के थ्रू जो भी हम कर सकते हैं वो काम करेंगे। आप ऐसा बड़ा सोचना है, आप बड़ा सोच के एक एक पैक्स प्रोजेक्ट रिपोर्ट तैयार करना है। जैसे एफपीओ में प्रोजेक्ट रिपोर्ट तैयार करके ही एफपीओ आगे बढ़ा सकते हैं। पैक्स तो ओरिजिनल एफपीओ है। अगर आप सोचें तो एफपीओ भी 300 किसानों का एक संगठन, पैक्स भी ऐसा ही है। तो पैक्स तो एक ओरिजिनल एफपीओ है, पर बीच में आपने एक फोकस नहीं हुआ है, मतलब उसमें तो बहुत सारे और कुछ बात आ गया कि पैक्स में लेगेसी इश्यूज आ गया है। पर अब वो इन सभी को रिवाइटलाइज करना है। और अभी जो मैंने बताया कि 63,000 पैक्स है, अभी मल्टीपर्पज सोसाइटीज बनाने के लिए भी एक टारगेट रखा है। 2 लाख नया मल्टीपर्पज सोसाइटी। मल्टीपर्पज सोसाइटी के मतलब है एक एक्टिविटी बेस्ड भी हो सकता है, जैसे फिशरीज या डेयरी सोसाइटी, वो भी मल्टीपर्पज सोसाइटी के जो डेफिनेशन में आता है। सर, हमारे डिस्ट्रिक्ट में पैक्स का जो स्ट्रेंथनिंग है वो प्रायोरिटी पे हम पिछले 2 साल से अलग अलग तरीके से कर रहे हैं। अभी
आपके लीडरशिप में पूरे देश में ये सब पैक्स को एक जगह पे लाने का और एक ही प्लेटफॉर्म पे लाके उनको स्ट्रेंथनिंग उनका करने के लिए जो आप कोशिश कर रहे हैं, उसके लिए हम बहुत बहुत आपको धन्यवाद दे रहे हैं। क्योंकि ये पैक्स जो है वो बैंक का हो या गांव का हो, ये जड़ है और उसको मजबूत करने के लिए हम सब लोग को आगे के लिए काम करना बहुत जरूरी है। और जैसे आपके गाइडलाइंस है उसके हिसाब से हमारे डिस्ट्रिक्ट में बहुत अच्छी तरह से कंप्यूटराइजेशन का काम चालू है। वैसे देखा जाए तो बहुत सारे पैक्स ऐसे हैं कि जो पिछले 10 साल से पहले भी हमारे डिस्ट्रिक्ट में उनका कंप्यूटराइजेशन हुआ है। उनका खुद का एक अलग सॉफ्टवेयर इससे पहले था, लेकिन आज जो आप कर रहे हो कि पूरे देश के लिए प्लेटफॉर्म पे जो सबको एक प्लेटफॉर्म पे लाने के लिए जो काम कर रहे हो, उसके वजह से हमको बहुत सारे अपॉर्चुनिटीज ओपन होने वाले हैं। और इसलिए हमारे अभी जो सामने बैठे हुए पैक्स के सब जो चेयरमैन है, वाइस चेयरमैन हो या सेक्रेटरी हो, वो सब लोग अच्छी तरह से कंप्यूटराइजेशन के लिए काम कर रहे हैं। बहुत सारे जो पैक्स है उन्होंने बैंक के थ्रू इससे पहले विदाउट इंटरेस्ट लोन भी लिया था ये कंप्यूटर हार्डवेयर परचेज करने के लिए। अभी जो आप गवर्नमेंट के थ्रू आप दे रहे हैं तो वो भी जल्द मिलना चाहिए, ऐसे उनकी सबकी मांग है। और जो अभी जो प्रोग्राम चल रहा है, मुझे लगता है पिछले नेक्स्ट 1-2 महीने के अंदर हमारा कंप्यूटराइजेशन का नेक्स्ट स्टेज भी कंप्लीट हो जाएगा। और उसके लिए हमारा डिस्ट्रिक्ट का कोऑपरेटिव डिपार्टमेंट भी अच्छी तरह से काम कर रहा है। डिस्ट्रिक्ट बैंक के हमारे ऑफिसर्स भी सब उसके लिए काम कर रहे हैं। जो ऑफिस बेरर्स है जो पैक से लीड करते हैं वो भी खुद उस ब्लॉक में ध्यान दे रहे हैं। तो इसके वजह से ये सब पैक्स जो है उनका स्ट्रेंथिंग तो होगा, लेकिन उनको आगे जाके उनका बिजनेस बनना चाहिए। और बिजनेस बढ़ने के लिए जो हमारे फार्मर्स जिसका प्रोडक्शन करते हैं, जो भी एग्रो प्रोडक्ट है उसको तैयार करने के लिए लोन तो हम दे रहे हैं, लेकिन वो तैयार होने के बाद जो माल है, जो मटेरियल है, वो परचेज करना चाहिए, जो पैक्स नहीं करना चाहिए अदर एजेंसी के अलावा। तो यदि पैक्स करता है तो उसके लिए फिर से वो पैसा पैक्स में आएगा, और पैक्स यदि प्रॉफिट में जाता है तो उसका प्रॉफिट ऑटोमेटिकली फिर फार्मर्स को मिलेगा। और इसके लिए पिछले दो दिन के अंदर एक मीटिंग हुई थी, उससे पहले भी एक मीटिंग हुई थी। और हमारे डिस्ट्रिक्ट में अभी जो एक बड़ा इश्यू चल रहा है कि कैशू नट का रेट हर साल नीचे जा रहा है, और उसके वजह से यहाँ का फार्मर्स घाटे में जा रहे हैं। और उसके लिए हम सब पैक्स के लोग इकट्ठा आके, बैंक ने भी उसको लीड किया, डिपार्टमेंट ने, कोऑपरेटिव डिपार्टमेंट ने उसको लीड किया, और हम लोग इसके लिए एक अच्छा कुछ सोल्यूशन निकालना चाहते हैं। लेकिन ये सोल्यूशन यदि आपका सपोर्ट रहेगा तो निश्चित रूप से हम अच्छा एक सोल्यूशन, परमानेंट सोल्यूशन यहाँ के फार्मर्स के लिए ला सकते हैं। जैसे कैशू नट है, वैसे मैंगो का इशू है। मैंगो भी जो बनता है वो सिर्फ 2 महीने में या 3 महीने में उसका सीजन रहता है, और उस टाइम यहाँ के सोसाइटीज को वो परचेस करने के लिए जो फंड्स है वो उनके पास खुद का फंड नहीं रहता है। तो यदि ये फंड्स बैंक के थ्रू इनको मिल जाए तो ऑटोमेटिकली इधर के फार्मर्स का जो प्रोडक्ट है वो हम परचेस कर सकते हैं। और जो आपका सवाल है कि परचेस पैक्स ने करने के बाद दूसरा कौन लेगा, तो उसके लिए हमने यहाँ के जो प्रोसेसर्स है, हमारे यहाँ पे फूड प्रोसेसिंग यूनिट भी बहुत सारे हैं, जिसको रॉ मटेरियल उनके पास पैसा नहीं रहता है, इसके लिए वो रॉ मटेरियल जैसे जैसे पैसा आता है उसके हिसाब से वो रॉ मटेरियल बाहर से मंगाते हैं, क्योंकि वो स्टोरेज करने के लिए उनके पास ज्यादा फंड्स नहीं है। तो इसमें क्या होता है, तो इसमें जब यहाँ का प्रोडक्ट है वो बाहर जाता है और फिर बाहर से वो अंदर आता है प्रोसेस करने के लिए। तो हम लोग ये चाहते हैं कि इधर का जो भी एग्रीकल्चर प्रोडक्ट है वो यहाँ के पैक्स ने परचेस करना चाहिए, और यहाँ पे स्टॉक करके यहाँ के प्रोसेसर्स को मिलना चाहिए। और यदि यहाँ पे प्रोसेस होता है तो उसके लिए एक डिस्ट्रिक्ट का एक अच्छा ब्रांडिंग इसके आगे जाके हम तैयार करना चाहते हैं, ये सब लोगों के साथ मिलके, और इसको एक अच्छा मार्केट जो
देश के अलग अलग जगह पे उनको बेचने के लिए हम कोशिश करना चाहते हैं। और इसके लिए ये सब हमारे फार्मर्स लोगों के लिए या पैक्स के सब ऑफिस बेयर्स के लिए ट्रेनिंग सेंटर भी एक शुरू करना चाहते हैं। जैसे आपने बोला है कि ये ट्रेनिंग सेंटर को आप आगे जाके सपोर्ट करेंगे, तो उसको रन करने के लिए डिस्ट्रिक्ट बैंक निश्चित रूप से कुछ डिसीजन 1-2 महीने में लेगा। एक अच्छा ट्रेनिंग सेंटर तैयार करने के लिए हम कोशिश करेंगे। हमारी आपको रिक्वेस्ट है कि उसमें भी आप थोड़ा हमें सपोर्ट कीजिए। तो ये ट्रेनिंग सेंटर यदि एक अच्छा तैयार हो जाएगा और एक रिवॉल्विंग फंड हमें मिलेगा या कैश क्रेडिट के रूप में मिलेगा, तो हम यहाँ का प्रोडक्ट जो है उसको अच्छा मार्केट दाम देने के लिए तैयार हो सकते हैं और उसमें सक्सेस हो सकते हैं। और उसके लिए आपका हम सपोर्ट चाहते हैं। आपने पैक्स के स्ट्रेंथनिंग के लिए पूरे देश में जो काम किया है उसके लिए हम बहुत तहे दिल से आभारी है। और आपके इस विजन को लेके हम आगे जाना चाहते हैं। और आपको जैसे लगता है कि इतने अच्छे पैक्स या स्ट्रॉन्ग पैक्स यहाँ पे तैयार होने चाहिए, वो काम उसी रूट पे हम काम कर रहे हैं। और उसके लिए हमें जो भी कुछ सपोर्ट चाहिए वो सपोर्ट आपके नाबार्ड के सब स्टेट लेवल के ऑफिसर्स हो या डिस्ट्रिक्ट लेवल के ऑफिसर्स हो, सबसे हमें मिलता है। इसके लिए हम आपके डिपार्टमेंट को भी थैंक्स कहते हैं और आगे जाके भी ऐसे ही सपोर्ट हमें मिले, ऐसा हम आपको रिक्वेस्ट करते हैं। और आप यहाँ पे पधारे, हमारे सब पैक्स के लोगों को भी आप थोड़ा मार्गदर्शन कीजिए, ऐसा मैं रिक्वेस्ट करूंगा। यावेळी बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी, आमदार नितेश राणे, नाबार्डच्या मुख्य महाप्रबंधक रश्मी दरात, महाप्रबंधक डॉक्टर प्रदीप पराते, नाबार्डचे जिल्हा प्रबंधक अजय थुटे, सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे संचालक मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद गावडे, बँकेचे अधिकारी या प्रसंगी उपस्थित होते। बँकेचे उपाध्यक्ष अतुल काळसेकर यांनी उपस्थितांचे आभार मानले। या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन निलेश पवार यांनी केलं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। निलेश राणेंच्या ताफ्यातील गाड्यांच्या काचा फोडल्या। राणेंच्या परवानगीशिवाय कोकणात निर्णय नाही, रवींद्र चव्हाण स्पष्टच बोलले। आणि जिल्हा बँकेची प्रगती लक्षणीय, नाबार्डचे अध्यक्ष केव्ही साजी यांनी केलं कौतुक। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची। पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। धन्यवाद।